A very good morning to one and all present for this offline and online mode of webinar on the engineering admission process by Mr. Kedar Takalkar. First of all, I would like to thank Takalkar sir for sparing his valuable time and agreeing to be the guest speaker for this today's webinar. We have been organizing his webinars since last almost more than 6 to 7 years under the institution social responsibility, and many students over the years have been benefited by the inputs given by Mr. Kedar Takalkar. Today also his valuable inputs, I'm sure that all those participants who have gathered over here in the offline and online mode surely will benefit them for rather selecting the good colleges based on the score which they have got in their CET as well as the JEE. But before going in for Kedar Takalkar sir's inputs, I would just like to take a few minutes of yours just to brief about our society as a whole and what we are offering in terms of the professional educations at our institute. Just to begin with, So the All India Shri Shivaji Memorial Society was established by Chhatrapati Shahu Maharaj of Kolhapur in the year 1917. In fact, we have a history of over 100 years and we have the royal legacy. Next slide. We have the office bearers as today. The present Shahu Chhatrapati is the president, Mr. Sambhaji Raje is the vice president, Sri Malujaji Chhatrapati is the honorable secretary, Suresh Shinde is the joint secretary, Sri Ajay Patil is the treasurer, Vishwas Vajra Patil is the chairman, and Bhagavan Rao Salunke is the managing committee chairman of the society. In our family, we have got the schools as well as the professional colleges. Just to brief about this SSPMS school, which I am hopeful that almost those who are in Pune are very much aware about this flagship school, which was started in the year 1933. It was one of the first military school established pre-independence, and the motto or the purpose of starting this school was that at that time the Indians were in the British Army, but they were in the lower cadres, and just to see to it that our Indians were also in the higher ranks, this school, the military school, was started. Along with that, in the year 90s, the society ventured into the professional colleges. Today we are having 2 engineering colleges, 1 polytechnic college, an ITI, then we also have an hotel management and catering technology, then a pharmacy college, and the MBA college also. So you have lot many options with us available. The Institute of Information Technology, where all of us are gathered over here, it was started in the year 1999. Today we have got 6 courses for BE, 2 postgraduate courses, and a PhD research center also. We have got the computer engineering with an intake of 120, the IT with an intake of 16, AI and data science with an intake of 120, ENTC with an intake of 120, electrical with an intake of 60, and instrumentation with an intake of 60 another. Then we have got 2 masters, as I said, one in the power systems in electrical department and the other in embedded VLSI in the ENTC, and we have the research center in the ENTC department. Next slide. Then the salient features of IOIT is that we have received A+ from NAC recently. We have got the permanent affiliation. The very important point is that the placements are very good. If you have seen the number of placements, those who have come physically today, where you have seen the display, or those who are online, you can probably visit our website and see to the placements which you have got. We have very good placement. The count last year was more than 700, with students having multiple offers in their hand, and the packages of many students having more than 10 lakhs also. The recent placement, that is for this academic year also, it has crossed 350 in our own college. Then we also have linkages with foreign universities, where we believe that our students should be given a global exposure.
Then we have experienced and qualified teachers. We have not many activities related to the industry. Then we have alumni whose presence is worldwide. Then we have a national level tech fest called as Alacrity, where we provide a platform to our students so that they get benefited in their self-development, because we believe that there should be a holistic development of the students. Then there are many sports facilities. We have the technical, many technical clubs. We have the Studder Circle for competitive exam. Just to mention, we have just recently, 3 years back, we had Mr. Piyush Salunke, who ranked 63rd in the UPSC examination, and today he is IAS. Prior to that, we had a girl, Prajakta Thakur from instrumentation department. She had ranked 134 and she is in the IRS. So we are also providing facilities to all those students who are aspiring to go into the competitive exams, where we have the study circle. Then we are conducting the psychometry test and counseling. We believe that there should be one-to-one attention given to the students, whereby we conduct the psychometry test in the first year, making the students aware about their strengths and weaknesses, and there is a proper counseling throughout their 4 years. Medical facilities are there. We also have a film club with us. We have the NCC, NSS, Student Welfare Organization, transport facilities there. We have a very good auditorium and an open air theater, language laboratories there, and the campus is Wi-Fi. So these are some of the salient features of the IOIT. Next slide, please. So these are the intakes which I already talked about. You can just note down the choice codes, because these choice codes are very important when you are going to give your option forms. I'll just wait for a minute over here. You can just save your screen, or those who are sitting over here physically, you can just take a snapshot of this, because it will be required when you are going to fill up the option forms. Next slide. Then I already mentioned about the two postgraduate courses and the PhD. Next slide, please. Then coming to our next college, that is the College of Engineering. This was started in the year 1919. It is also a very prominent college in the city of Pune, which was ranked amongst the 50 colleges in the and 63rd in the IEEE Times ranking. It was established in the year 1992. It has an intake of 660. It has got Master of Engineering with an intake of 90. Next. The branches which this college has got, it has got computer engineering with an intake of 120, electrical with an intake of 60, electronics with an intake of 60, chemical with 60, mechanical engineering sandwich pattern. In fact, I would like to just mention about this sandwich pattern. This pattern is where the student in his third year, second semester and BE first semester, he goes to the industry. So he nearly gets an exposure, industrial exposure of 1 year. So it is as good as those students who are taking admission to this sandwich pattern. They get the placement by itself in the college. So we have the mechanical and the production sandwich 60 intake, civil 120, mechanical 120, and ENTC 60. Next slide. Then these are the post-graduation branches where we have the intake. We have the chemical engineering, civil engineering, computer engineering, electrical, power electronics, electronics and telecommunication, microwave, mechanical, automotive, and mechanical engineering design. So these are the intakes for the postgraduate courses. Next slide. Then when we talk about the recruitment, this is the list. I won't go into the details. You can always visit our website for the companies which are coming to the campus. So this is just a list of few of the companies. Next slide, please. Yeah, then we also have the option of the hotel management and catering technology. This college has got two options. One is the BSc, where it is a 3 years course approved by the university. Now this college has got the status of autonomous from this academic year. So the admissions in this college are through the university as well as through the cap round, where we have the 3 years course where the intake is 100, and for the 4 years course the intake is 60. Next slide, please. Again, there are top recruiters. We have got very good brand of hotels who are recruiting the students from the hotel management and catering technology. I won't go into the details. You can just refer to this on the website also. Next slide. We also have the College of Pharmacy, established in the year 1996. It is ranked in the NRF ranking also. It has got the B-Pharm and M-Pharm. Recently, the intake from the last year has increased to 100. So it is also college ranked with NAC A grade. Next slide.
These are the top recruiters for the pharmacy college. We have got very good pharmaceutical companies coming to the campus and the students being recruited in this campus. So you also have this option available with you. Next slide. Polytechnic, we also have this option, and those students who have done their 12th standard, you also have the scope of going in for diploma second year if you fail to get admission in the engineering. So this is also option available, where we have the computer engineering, mechanical engineering, civil engineering, electronics, IT, automobile and instrumentation engineering. So these are the branches available in our polytechnic. Next slide. Again, we have got some very good recruiters coming for the placement in the polytechnic college also. Next slide. Yeah, now coming to the important point, that is scholarship. So I've just briefed you about what we have to offer under the EISMS ambit. Now the very important thing is that those students who take admission to the professional courses, that may be engineering or pharmacy or hotel management, or for that matter when you move on to the medical courses, there are lot many scholarships where we have the government offering the scholarships, as well as the private firms also offering the scholarships. So I thought that I should give you a brief about what scholarships are available, because many a times it happens that many students who are economically weaker, they are not aware that what scholarships they have. So we thought that we should also share you what with the details of the scholarships which are available for all the students aspiring to go in for the professional courses. Next slide. So to start with, we have the SC, ST, OBC, SBC, VJNT, Freeship and Scholarship. The very first thing what I would like to tell is that there are two things. One is called as the Freeship and one is called as the Scholarship. Where we say Freeship and Scholarship, under Scholarship, the additional things are that besides the tuition fee and exam fee, the government also gives you the development, hostel and maintenance, and there is a cap on the income. Whereas I'll start with the SC Scholarship. A student belonging to SC category, he does not have to pay any fees and there is no income limit on his parent. So he becomes eligible to get a freeship. Plus, if he wants under the category of scholarship, that if he is residing in a hostel, but then his income should be less than 2 lakhs. So he becomes eligible to get the additional benefit of the hostel and maintenance allowance. Similar for the ST also, there is no income limit. He gets the tuition and exam fee. But if he wants to avail the scholarship, his income should be less than 2 lakhs, where he gets the additional benefit of the hostel and maintenance. Then for the OBC categories, if the income is less than 8 lakhs, provided you have the non-creamy layer with you, then you are eligible to get 50% tuition fee plus the exam fee. And if your income is less than 1 lakh, then you are again eligible to get the hostel and the maintenance allowance. Then for the SBC again, if your income is less than 8 lakhs, you get the tuition fee and the exam fee, and if your income is less than 1 lakh, then you also become eligible for the scholarship, where you get the additional benefit of the maintenance and the hostel allowance. Again, similar for the VJNNT, if your income is less than 8 lakh, you become eligible for the VJNT category. Again, tuition fee and exam fee is waived off, and for income less than 1 lakh, again, you have the additional benefit. So first, you should try to understand that there are, for all these categories, freeship available and scholarships available. For the scholarship, there is only a limit. But for when we talk about the SCST, there is no income limit. Even if the parent's income is more than crore rupees, he becomes eligible to get these freeship under the SC and ST category. But for the OBC, SBC, VJNT, if the parent's income is less than 8 lakhs, then he becomes eligible to get the freeship, as well as he also becomes eligible to get admission in that category. So this all of you should please remember, because even sir will also brief about these things. Next slide, please. Then there are other scholarships other than what we have mentioned. Now we have the Rajasri Chhatrapati Shahu Maharaj scholarship for economically backward students. This is only for students in Maharashtra. It is for open category students. Over here also you get the benefit of 50% tuition fee plus exam fee. Income should be less than 8 lakhs. It started from 18-19. You can also refer to the Director of Technical Education's website, that is www.dt.org. And provided wherever you take the admission, this college gives you the information about this scholarship also. Next slide. Then we also have the Dr. Panjavaram Deshmukh Hostel Allowance Scholarship. Again, this is for the students who are residing in Pune, Mumbai, Nagpur, Aurangabad regions. They get a scholarship of rupees 3000 rupees each month. For other regions, it is 2000. Parent must be a farmer or he must be a manual laborer. So the limit is over here, that parents' income should be less than 1 lakh rupees
and it should either belong to the farming community or it should be a manual laborer. So in that case, the students in this category become eligible to get the hostel allowance scholarship. Next slide. Then we have the Jilla Parishad scholarship. Even the Jilla Parishads do offer scholarship to students. So if a parent is a secondary or primary teacher, there is no income limit. Only for open category, he gets rupees 4,000. Student should be domicile of Maharashtra, and it is an offline process through the college. Next slide, please. Then minority scholarships are there for students belonging to the Muslim, Buddhist, Jain, Christian, Sikh minority. If their admission is through the cap round, if they are domicile of Maharashtra, then they get a scholarship of 25,000, but their income should be less than 2.5 lakh. So students belonging to this category, please make a note of this, that you get a benefit of 25,000 per year. Next slide. Then center sector scholarships are also available. This is for all category students. He should be domicile of Maharashtra, no income limit. HSC mark should be greater than 80% and he gets 10,000 rupees scholarship. Next slide. Then we have the National Handicap Finance and Development Corporation scholarship. Again, this is annual income should not exceed 3 lakh rupees. Admission on the basis of competitive exams, education criteria 50% and disability certificate. So this is mandatory. So those students with special ability, you can avail of this scholarship also. Next slide, please. Then we have the National Scholarship Portal, that is called as the NSP. Over here also we have the Pragati Scholarship Scheme for girls especially. Then Pragati Scholarship Scheme for girls of Diploma College. Then Saksham Scholarship, differently able students, Saksham Scholarship. So this is for degree and diploma students, and this is given by the AICT scheme. So all the students who are not eligible in the other scholarship, you can also avail this Pragati Scholarship, but this is specifically for the girl students, those who have taken admission for the engineering courses or the diploma courses. Next slide. Then we have the central sector interest subsidy scholarship. Again, this is for the education loans for the students of economically weaker section. Next slide. Then we have the Bhavishya Jyoti scholarship. I won't go into the details. Next slide, please. So again, this is also going to give you a 10,000 scholarship per year. Hostel accommodation, then the Students Welfare Association. Next slide, please. Then Indian Oil Academic Scholarship is also there. So this is a table. Again, I would just like to mention for those who have gathered over here as well as those who are attending the sessions online, all this information is available on our website under the tab of Admission and Scholarship. So you can also go into the details. We have put all these things over there. So again, this scholarship, Indian Oil Scholarship, is also available for students getting more than 65% if they are in the general category. If the student is in the SC/ST or OBC girls, it should be more than 60, and for PWD it should be 50%, and they get 3,000 per month. Next slide, please. Then we have Cummins also offering the scholarship. Again, candidate should have obtained minimum 60% income less than 3 lakhs. Next slide, please. Leela Poonawalla Foundation also has many students are getting this scholarship, and this is specifically for the students from Pune region. Next slide, please. Then Rasiklal Manichand Dhariwal scholarship is also there. Sorry, this is only for Pune region. The previous one was for open for everybody. So if you are having more than 75% in 12th standard, you become eligible to this scholarship also. Next slide, please. Persistent scholarship for girls. Again, they are giving 25,000 per year, provided you have got more than 60% of marks. Next slide. Then scholarship for 10 plus to undergraduate. So these are many websites and many, what you can say, the public sector companies are giving scholarship. We have the Kishore Vigyan, the National Institute of Science, SA Institute, Indian Institute of Science, Netaji. So there is a big list, and the websites have been also given. So there is no dearth of institutes who are offering scholarships. Only thing is that those students who are from the weaker economical section, please refer to our website, or also when you Google it out, you can get many information. And I just want to give you an input that many students are availing these facilities. Next slide, please. Education loans. One more thing is that many banks are also giving education loans also. So those students who are not able to get the scholarship, you also have the option of the banks, and there are many banks who are offering you these scholarships.
So this is the list, a few banks. I've just put it over here. Next slide. Education loans. Again, there is a big list of banks who are offering the education loans. Next slide, please. So with this, I just wanted to give you a brief about what scholarship options you have. And those who want to have a detail, you can always visit our website where we have put in all this in detail, or you can always Google it out and find out what are the various scholarships available to all of you. So we also provide free counseling facility during the admission process. So we already have the facilitation center. And as I said, that under our institution social responsibility, every year we have been calling Kedar Takalkar sir, who is a counselor in Pune, and he has counseled, as I said, many students, and they have been benefited through his counseling. Next slide. So these are the contact details. If you want any further details, you can always visit us. Next slide, please. Next. So with this, once again, I would like to thank all the students who are aspiring to join the engineering course, and I'm hopeful that you have got a very brief information from me about the professional colleges under the ambit of AISMS. Plus, I thought I should give you some inputs related to the scholarships also. I hope you will be benefited, and I would like to give you my best wishes that all of you do get admissions in very good colleges. And as I said, that we being amongst the top 10 colleges, I hope that those who are aspiring to get admissions in a college, I congratulate you. And once again, thank you for attending this session. And once again, I would like to thank Kedar Takalkar sir for giving us his valuable time. I request sir to start with this session. Thank you, sir. Thank you, sir. Your words were really informative, and I hope the students and parents get all the information about the society, what are the different types of scholarships which are available, so it is going to help them in future. Now I would like to request our guest speaker, Mr. Kedar Takalkar, who is an expert educationist and award winner career counselor and consultant in Pune, Maharashtra, to share his valuable guidance tips on engineering admission process 2021-22. Over to you, sir. Pointers I think I
Oh, this is not in. तो होना रे फैल Okay, good morning to everybody. I will use both languages, means Marathi and English. So my speech will be a combination of both languages. चालेल ना सगळ्या ना काही प्रॉब्लेम नाही कारण ऑनलाईन ऐकणारे पण बरेच जण आहेत त्यांनाही कम्फर्टेबल जावं म्हणून मी दोन्ही लँग्वेजेसमध्ये बोलीन. आजच्या प्रोग्राममध्ये आपण यापुढची ॲडमिशन प्रोसेस ही कशी असणार आहे, हाऊ टू सिलेक्ट कॉलेज, हाऊ टू सिलेक्ट ब्रँच, हाऊ मेनी राऊंड्स विल बी देअर, व्हॉट प्रिकॉशन यू मस्ट टेक, जे प्रत्येक राऊंडला प्रिकॉशन काय घ्यायचे, इन्फॉर्मेशन ब्रोशर अवेलेबल आहे, प्रत्येकाने ते वाचलेलं असेलही, थोडंसं गोथ्रू तरी केलं असेल. पण मला माहिती आहे की ते इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये टेक्निकल लँग्वेजमध्ये इतकं सांगितलेलं असतं की आपल्याला अनेक गोष्टी कळत नाही. आणि मग माझ्या काउन्सिलिंगमधल्या एक्सपिरियन्सप्रमाणे पेरेंट्स आणि स्टुडंट्स त्यांच्या सोयीने अर्थ काढतात आणि ॲडमिशन प्रोसेस कम्प्लीट करायचा प्रयत्न करतात. तुम्हाला मार्क म्हणजे पर्सेंटाईल कितीही चांगला असेल किंवा तुमच्या दृष्टी खूप कमी आहे तरीसुद्धा यू कॅन क्रॅक ॲडमिशन इन गुड कॉलेज प्रोव्हाइडेड मी जे जे काही सांगणार आहे ते सगळं जर का तुम्ही ऐकलं म्हणजे आजचा प्रोग्राम जर का तुम्ही नीट ऐकलं तर मला खात्री आहे की डेफिनेटली वन फर्स्ट थिंग इज यू विल एन्जॉय इट. मला बोर कधीच होणार नाही पण जे नॉलेज तुम्हाला माझ्याकडनं मिळणार आहे तर ते तुम्हाला संपूर्ण प्रोसेसमध्ये भरपूर उपयोगाचं ठरणार आहे. तुम्हाला माहिती आहे की आता 28 नोव्हेंबर ऑलरेडी फॉर्म फिलिंग झालेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे. 24th म्हणजे आज ते प्रोव्हिजनल SML नंबर डिक्लेअर करणार आहे आणि 28th फायनल SML नंबर तुम्हाला मिळेल. प्रोव्हिजनल SML नंबर आहे तो नीट बघून ठेवा आणि नुसता नंबरच नाही बघायचा, त्याच्यासाठी जी बाकीची इन्फॉर्मेशन तुमची जी तिथे दिसणार आहे ती पण नीट बघा. त्याच्यामध्ये काही चेंजेस असतील, काही इन्फॉर्मेशन चुकीची दिसली तर तुम्हाला ग्रीव्हन्स लगेच पुढच्या 3 दिवसामध्ये जे 24th, 5th, 6th, 7th म्हणू आपण त्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला ग्रीव्हन्स म्हणजे कंप्लेंट करायची आणि नंतर 28th मग सगळ्यांच्या कंप्लेंट सॉल्व्ह करून फायनल SML नंबर मिळेल. म्हणजे SML नंबर तुम्हाला मिळणं ही एक महत्त्वाची स्टेप आहे. यू विल गेट टू नंबर्स. फर्स्ट नंबर इज SML नंबर, स्टेट मेरिट लिस्ट नंबर, विच इज बेस्ड ऑन युअर CET पर्सेंटाइल. And second will be All India rank. Tajani JEE Mains exam dilili hoti. Irrespective of your score. Tumhala All India rank JEE ni dilili ahe. Tya exam chi mahiti hai. Pan aapla state government tumhala parat ek All India rank denare. Ti konti rank asel tar. Janni JEE Main dili. Ti may be 10 lakh students. Sagay 10 lakh student kai Maharashtra denar nahi. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जेवढे याला इंटरेस्टेड आहे तर त्याच्यामधली तुमची ऑल इंडिया रँक काय तर ती तुम्हाला मिळेल. तर त्या 2 रँक्स तुम्हाला
28 नोव्हेंबरला मिळतील आणि त्या महत्त्वाच्या आहेत. EWS इकॉनॉमिकली वीकर सेक्शन, ओपन कॅटेगरीतले स्टुडंट्स एस्पेशली ज्यांना त्यांचं इन्कम 8 लॅक्सपेक्षा कमी आहे त्यांना EWS मधून ॲडिशनल सेपरेट शीट मिळतात, त्याबद्दल मी थोडं डिटेल नंतर सांगणार आहे. डिफेन्ससाठी 5% किंवा 5 सीट्स आणि फिजिकली हँडिकॅपसाठी पण 3% रिझर्वेशन हे असतं. म्हणजे आपल्याला रिझर्वेशन माहिती असतात ती SC ST OBC NT VJ वगैरे, ही रिझर्वेशन. आता EWS आणखीन एक रिझर्वेशन मी सांगितलं, फिजिकली हँडिकॅप आहे, डिफेन्स आहे, पण ही सगळी रिझर्वेशन कन्सिडर केल्यानंतर किती सीट्स राहतात हा चार्ट बघा. फक्त ह्या चार्टमध्ये, हा चार्ट मी तीनदा रेफर करणार आहे, आता फर्स्ट टाईम करतोय आणि फर्स्ट टाईम मी तुम्हाला फक्त तो एक्सप्लेन करतोय, सेकंड आणि थर्ड टाइम मी एक्सप्लेन नाही करणार. पण सेकंड आणि थर्ड टाइम त्याच्यावरती बेस्ट मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे किंवा शिकवायचं आहे. त्यात जर का तुम्ही नीट बघितलं तर प्रत्येक कॉलेजमध्ये 60 सीट्सची एक डिव्हिजन असते. त्या 60 सीट्सपैकी हे इथं दिसत नाही, परंतु EWSच्या 10% म्हणजे 6 सीट्स असणार आहेत आणि TFWS म्हणजे ट्युशन फी वेवर स्कीम, त्याबद्दल पण मी बोलणार आहे, त्याच्या 3 सीट्स वेगळ्या आहेत. म्हणजे दिसताना जरी कॉलेजमध्ये एक डिव्हिजन इज इक्वल टू 60 सीट्स असं दिसलं तरी प्रत्यक्षामध्ये 69 सीट्स असतात. फक्त त्या 9 सीट ज्या ॲडिशनल आहेत ना त्याची फी कॉलेजला मिळत नाही, म्हणजे कॉलेजला त्या मुलांना फ्रीमध्ये शिकवायला लागतो. म्हणजे कॉलेजला मिळताना फी फक्त त्या 60 स्टुडंट्सचीच मिळणार आहे. म्हणजे म्हणून कॅल्क्युलेशन करताना आपण त्या 60 स्टुडंट्सचा विचार करू, त्या 60 पैकी 20% म्हणजे 12 सीट्स या इन्स्टिट्यूट लेवल किंवा ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो, त्यामुळे त्या सीट्स काही या प्रोसेसमध्ये नाही. म्हणजे त्याची ॲडमिशन ही कॅप राऊंड 1 कॅप राऊंड 2 मध्ये होत नाही, ती कॉलेज लेवलला ॲडमिशन्स होणार. मग राहिल्या 48 सीट्स, त्या 48 पैकी परत JEE च्या 15% सीट्स, म्हणजे ओरिजिनल 60 च्या 15% म्हणजे 9 सीट्स येतात. म्हणजे ज्यांचा JEE मेनचा स्कोर चांगला आहे त्यांना त्या 9 सीट्स मिळणार आहेत. माझ्या राहिल्या सीट्स किती बघा, आउट ऑफ 60 या 9 गेल्या आणि 12 गेल्या तर राहिल्या या 39 सीट्स राहिल्या. या 39 पैकी परत 30 सीट्स आहेत, 30% सीट्स या अदर दॅन होम युनिव्हर्सिटी किंवा आउटसाईड होम युनिव्हर्सिटी. म्हणजे काय तर पुण्यामध्ये बाहेरनं शिकायला येणारी जी मुलं असतात, म्हणजे मे बी अमरावतीचा मुलगा आला, नागपूरचा आला, मुंबईचा मुलगा पुण्यामध्ये आला, तर त्यांच्यासाठी सेपरेट कोटा आहे की ती मुलं आपल्या सीट्स म्हणजे पुण्यातल्या मुलांच्या सीट्स ते घेऊ शकत नाही, त्यांच्यासाठी वेगळ्या सीट आहेत. पण त्याचा अर्थ असाही होतो की आपण त्यांच्या सीट्स घेऊ शकत नाही, म्हणजे 30% सीट्समध्ये ती मुलं आहेत त्यांनाच दिल्या. म्हणजे आपण जरी पुण्यातलं असलं तरी आपल्याला त्या 30% सीट्समध्ये जाता येत नाही, म्हणजे त्या सीट्स 12 आहेत 12 आहेत आणि राहिलेल्या मग 70% सीट्स आहेत ना त्या आपल्या आहेत, म्हणजे 27 सीट्स. आता ह्या ज्या 27 सीट्स आहेत त्या 27 सीट्सपैकी ही वेगवेगळी रिझर्वेशन SC ST वगैरे वगैरे सगळी रिझर्वेशन आणि हे जनरल कॅटेगरी, या जनरल कॅटेगरीला राहतात 50% सीट्स. बघा म्हणजे या 50% शिवाय EWS वेगळं होतं, फिजिकल हँडिकॅप वेगळं आहे, डिफेन्स वेगळं आहे, ते मी तुम्हाला किंवा TFWS आणखीन वेगळं आहे. पण आता ह्या ज्या 50% सीट्स आहेत त्या 13.5 येतात, पण त्या 13.5 मी 14 म्हणतो त्याला, म्हणजे 14 सीट्स आहेत, पण 14 सीट्सपैकी बॉईजला आणि गर्ल्सला, कारण प्रत्येक ठिकाणी गर्ल्ससाठी देअर इज 30% रिझर्वेशन. म्हणजे टोटल 14 सीट्स आर इन जनरल कॅटेगरी, आउट ऑफ 14 14 14 सीट्स 30% सीट्स आर रिझर्व फॉर गर्ल्स. अप्रॉक्सिमेटली समजा 4 सीट्स गर्ल्ससाठी आहेत, म्हणजे राहिलेल्या 10 सीट्स आहेत ना त्या बॉईजसाठी नाही आहेत, त्या बॉईज गर्ल्ससाठी आहेत. म्हणजे राहे 4 सीट्स मुलींना गेल्या म्हणजे 10 सीट मुलांच्या आहेत का, तर असंही नाही आहे. त्याबद्दल डिटेल आणखीन तुम्हाला पुढं कळतील, पण हा चार्ट मी तुम्हाला आता एकदा एक्सप्लेन केलेला आहे. आता परत मी नंतर 2 वेळा ह्याचा रेफरन्स घेणार आहे, पण आता मी एक्सप्लेन नाही करणार, मग त्याच्या रेफरन्सनी मला तुम्हाला आणखीन काही काही गोष्टी ज्या सांगायच्या आहेत त्या त्यावेळेला मी सांगेन. मग अशी आपण बघितलं की EWS आहे, डिफेन्स आहे किंवा TFWS आहे वगैरे, ह्या ज्या सगळ्या ही जी सगळी रिझर्वेशन्स आहेत. म्हणजे एखादा मुलगा जर का डिफेन्समधला असेल, एखादा मुलगा EWS मधला असेल, तर आधी तो सीट घेताना त्याची EWS मधली किंवा डिफेन्समधली सीट घेईल. म्हणजे एखादा मुलगा समजा SC कॅटेगरीचा आहे
पण तो डिफेन्स मधला पण आहे. मग आता त्याला जर का सीट द्यायची वेळ आली तर ती डिफेन्स मधली मिळणार का एससी कॅटेगरीतली मिळेल? तर नाही, त्याला सीट मिळताना आधी डिफेन्स मधली, आणि डिफेन्स मधल्या सीट संपल्या की मग त्याला काय मिळेल? तर एससी कॅटेगरीतली सीट मिळेल. म्हणून ह्या ज्या ईडब्ल्यूएस TFWS डिफेन्स फिजिकल हँडिकॅप ह्याच्या सीट्स आहेत ना, त्या मुलांना आधी त्यांच्या त्या ग्रुपमधल्या किंवा कॅटेगरीमधल्या मिळतात आणि नंतर ते ओपनमध्ये येतात जर का त्या सीट संपल्यात. तर TFWS ट्यूशन फी वेवर स्कीम ओपन कॅटेगरीमधल्या मुलांसाठी ही खूप चांगली स्कीम आहे. प्रोव्हाइडेड पेरेंट्स इन्कम इज लेस दॅन 8 लाख रुपीज, आणि त्या पेरेंट्सचं इन्कम म्हणजे CA सर्टिफिकेट चालत नाही किंवा इन्कम टॅक्स रिटर्न भरल्याचा जो फॉर्म असतो त्याची एक्नॉलेजमेंट ती चालत नाही, पण त्या बेसिसवरती तुम्हाला तहसीलदाराकडनं इन्कम सर्टिफिकेट मिळतं, तर ते लागतं. म्हणजे नॉर्मली असं होतं की ते सर्टिफिकेट तहसीलदाराकडनं मिळतं आणि त्याच बेसवरती आपण EWS म्हणजे इकॉनॉमिकली वीकर सेक्शनचं पण सर्टिफिकेट मिळवू शकतो. कारण इकॉनॉमिकली वीकर सेक्शन म्हणजे परत ते ओपन कॅटेगरीलाच ॲप्लिकेबल आहे. आणि पण एखादा मुलगा समजा OBC कॅटेगरीतला, OBC कॅटेगरीतला मुलगा, पण त्याच्याकडे समजा कास्ट सर्टिफिकेट नाही, इन्कम लेस दॅन 8 लाख रुपीज आहे पण कास्ट सर्टिफिकेट नाही, कास्ट सर्टिफिकेट नाही म्हणजे तो OBC नाही, त्याला कॅटेगरी ती मिळणार नाही. म्हणजे मग तो मुलगा ओपनमध्ये आला. मग जर तो ओपनमध्ये आला तर तो EWS म्हणणं करू शकतो किंवा कोणताही, समजा उद्या SC कॅटेगरीतला मुलगा आहे पण त्याच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नाही किंवा कास्ट व्हॅलिडिटी नाही, तरी मग तो ओपनमध्ये येणार. मग ओपनमध्ये आल्यावर त्याला EWS मिळू शकेल, प्रोव्हाइडेड पेरेंट्स इन्कम इज लेस दॅन 8 लाख रुपीज. मग ते EWSचं रिझर्वेशन त्याला किंवा TFWSचं पण मिळू शकेल. त्याचा चॉईस कोड हा वेगळा असतो, प्रत्येक कॉलेजच्या प्रत्येक ब्रँचला एक कोड दिलेला असतो. तो कोड कसा तयार होतो ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण तो जो कोड असतो त्या कोडमध्ये जर त्या स्टुडंटला TFWS पाहिजे असेल तर तो TFWSचा कोड त्याला वेगळा द्यायला लागतो, मेन्शन करायला लागतो. म्हणजे समजा असं अज्यूम करा की मला AISM कॉलेजच्या कॉम्प्युटरला ॲडमिशन पाहिजे, तर मी ब्रँच एकच आहे पण मी त्याचे दोन ऑप्शन टाकू शकतो, प्रोव्हाइडेड माझं जर का TFWS असेल तर. म्हणजे काय, तर मी पहिला ऑप्शन टाकणार की AISSM IOIT कम्प्युटर इंजिनिअरिंग आणि त्याच्या पुढं TFWS, त्याचा टी लागतो पुढं. तो कोड तयार कसा होतो मी दाखवीन, त्या तुम्हाला कळेल. आणि मग दुसरं की ठीक आहे, मला तिथं TFWSमध्ये ॲडमिशन नाही मिळते, मग मी साधं फक्त AISSM IOIT कम्प्युटर इंजिनिअरिंग असं मी टाकणार. म्हणजे आधी मी प्रयत्न काय करणार की कॉलेज चांगलं आहे, मला ते कॉलेज काय झालं तरी मिळालं पाहिजे. पण समजा मला जर का तिथं फ्रीमध्ये शिकायला मिळालं तर मी फ्रीमध्ये शिकेन ना, मी फी कशाला भरणार? बरं, एकदा तुम्ही कॉलेजला ॲडमिशन मिळाली की तुम्ही फी भरलेली आहे किंवा नाही, म्हणजे तुम्ही फ्रीशिप तुम्हाला काय मिळाली की नाही हा फरकच नसतो. म्हणून पहिला ऑप्शन मी TFWSचा देणार, सेम कॉलेज सेम ब्रँचचा. पण ठीक आहे, मला सीट तिथं तीनच असतात, माझा नंबर यायच्या आधी त्या सीट संपून गेल्या, मग मी म्हणणार की ठीक आहे मला TFWS तुम्ही नाही देऊ शकत तर मला साधं द्या. साधं मीन्स वॉट, की आय एम रेडी टू पे द फीस, म्हणजे मी फी पे करणार. असे दोन ऑप्शन्स मी एकाच कॉलेजच्या एकाच ब्रँचचे टाकू शकतो. फक्त त्याला एक आहे की लिमिटेशन आहे की तुम्ही, म्हणजे समजा तुम्हाला AISSMला कम्प्युटरला किंवा IT ॲडमिशन मिळाली आणि तुम्ही फर्स्ट इयरला तुम्ही अगदी फर्स्ट आलात कॉलेजमध्ये IT ब्रँचच्या, पण मग तुम्हाला आता वाटतंय की मला कॉम्प्युटर बदलून पाहिजे. जर का तुमची ॲडमिशन TFWS म्हणून असेल तर तुम्हाला ते बदलून मिळत नाही. साधी ॲडमिशन असेल तर तुम्हाला ते बदलून जर जागा शिल्लक असतील तर मिळू शकेल, पण अदरवाईज नाही. आणि ॲडमिशन SML नंबर, म्हणजे तुमचा नंबर किती चांगला आहे त्यावरती ते ॲडमिशन्स होतात. TFWSचा ऑप्शन कोणी द्यावा, कोणता द्यावा, म्हणजे कोणतं कॉलेज, कारण फीज भरपूर असतात. ट्यूशन फी आपल्याला पूर्णपणे माफ होते, पण बाकीची डेव्हलपमेंट फी असेल किंवा इतर काय इतर फीज असतील तर त्या आपल्याला पे करायला लागतात. सर आपली फी किती आहे? 1.17, आणि त्यातली ट्यूशन फी अप्रॉक्स 10%, म्हणजे समजा 1 लाख असेल, 1 लाख ट्यूशन फी असेल आणि 17,000 रुपये बाकीची फी. हां, म्हणजे जर का तुम्हाला ट्यूशन फी माफ झाली तर तुम्हाला 1 लाख रुपये फी सेव्ह होते, फक्त 17,000 मध्ये तुम्हाला वर्षभर शिकायला मिळतं. मग आता तुम्हाला समजा पैशाची गरज आहे, म्हणजे फ्रीशिपची गरज आहे, तर तुम्ही
PFWS चा ऑप्शन देताना तो कसा देणार, काय कन्सिडर करायचं बघा. मी परत याच कॉलेजचं एक्झाम्पल घेतो की मागच्या वर्षी समजा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा TFWSचा कट ऑफ, मी TFWSचा म्हणतो कारण तुम्ही जर का मागच्या वर्षीचे कट ऑफ बघितले तर ते प्रत्येक कॅटेगरी प्रत्येक ग्रुपचे दिलेले आहेत. म्हणजे EWSचा कट ऑफ माहिती आहे, TFWSचा माहिती आहे, ओपन कॅटेगरीमधल्या मुलांचा कट ऑफ, नॉट मुलं, मुलींचा कट ऑफ माहिती आहे, आणि मुलं मुली एकत्र म्हणजे जनरल त्याचा कट ऑफ माहिती आहे. असे सगळे कट ऑफ आता साईटवरती अवेलेबल आहेत आणि ते राऊंड प्रमाणे फर्स्ट राऊंड सेकंड राऊंड असे राऊंड प्रमाणे ते कट ऑफ तुम्हाला बघायला मिळतील. मागच्या वर्षीचा AISSM चा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा TFWSचा कट ऑफ हा 6000 SML होता अप्रॉक्स, मी राऊंड फिगर केली ती 6000 होता फर्स्ट राऊंडचा. आणि फर्स्ट राऊंडला नॉर्मली त्या सीट्स भरतात कारण तीनच सीट असतात ना, आणि ज्याला मिळते तो कशाला सोडेल, त्यामुळे फर्स्ट राऊंडला त्या सीट भरल्या जातात. 6000 SML नंबरला ऍडमिशन थोडक्यात कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला TFWS मधून मिळाली. मग आता तुम्हाला, कारण हे कॉलेज हे पुण्यातल्या टॉप 10 मध्ये येतं, त्यामुळे टॉप 10 कॉलेजेसचा जर का विचार केला तर तुमची तुमचा SML त्याच्यापेक्षा जर का 100 साधारणतः कमी असेल तर तुम्ही गॅम्बल खेळायला हरकत नाही. म्हणजे तुमचा SML आता तुम्हाला जो 28 कळणार आहे 28 तारखेला, त्या SML जर का तुमचा 5900 to 6100 या रेंजमध्ये आला तर तुम्हाला हे कॉलेज TFWS म्हणून नक्की मिळेल. आणि असे रेफरन्सेस मी पुढे बऱ्याच वेळा घेणार आहे, म्हणजे मेकॅनिकलचा कट ऑफ यावर्षी काय होईल किंवा कम्प्युटरचं काय होणार आहे असे मी सगळे सांगणार आहे. पण मी बोलताना नेहमी SML च्या भाषेत बोलणार आहे, मी बोलताना मार्कांच्या किंवा पर्सेंटाईलच्या भाषेमध्ये बोलणार नाही. आणि तुम्ही पण तशीच सवय लावून द्या, कारण इथं 100 किंवा 99.9% असणारी पण भरपूर 1000 मुलं पण असतात ना. म्हणजे आपल्यापेक्षा जास्त मार्क मिळणारी मुलं किती आहेत हे पर्सेंटाईलवरनं कळत नाही, आपल्यापेक्षा जास्त मार्क मिळवणारी मुलं किती आहेत हे आपल्याला फक्त SML नंबरवरनं कळतं. त्यामुळे तुम्ही पण बोलताना SML नंबरच्या टर्म्समध्येच बोला. हे मगाशी मी सांगितलं की TFWSचा चॉईस कोड हा पहिला द्यायचा असतो, पण पहिला द्यायचा म्हणजे काय ते पण मी तुम्हाला नंतर विथ एक्झाम्पल हा इथंच आहे. ओके बघा, आता AISM IOIT त्या कॉलेजचा कोड आहे 6282, म्हणजे पहिले जे 4 डिजिट असतात ना 6282 हा त्या कॉलेजचा कोड आहे. 372 ENTC चा कोड आहे, हा ENTC ब्रँचचा कोड आहे. त्यातला पहिला 1 आहे, 1 म्हणजे फर्स्ट शिफ्ट आणि टी म्हणजे ट्युशन फी वेवर. म्हणजे बघा, मला AISM च्या ENTC ला ऍडमिशन पाहिजे असेल आणि मी TFWSवाला असेल, म्हणजे माझ्याकडे इन्कम सर्टिफिकेट आहे ते, तर मी काय करणार, पहिला ऑप्शन टाकताना तो टीवाला टाकणार. का? कारण मला ते कॉलेज चांगलं आहे तेच पाहिजे, तीच ब्रँच पाहिजे. मग जर का फ्रीमध्ये शिकायला मिळालं तर खूपच चांगलं ना, म्हणून मी पहिला ऑप्शन तो टाकणार. पण ठीक आहे, नाही मिळते मला, का नाही मिळते, कारण माझ्या आधीच्या मुलांना देऊन ते संपलंय. मग मी साधं 10 टाकतोय, शेवटचे डिजिट फक्त चेंज होतो. 10 म्हणजे फर्स्ट शिफ्ट आणि त्याच्या खाली परत 20 पण आहे. 20 मी एक्झाम्पल म्हणून दिलेलं आहे कारण AISM मध्ये सेकंड शिफ्ट कोणत्याच ब्रँचला नाही आहे. बरोबर ना सर? नाही ना आपल्याकडे? हां, आता सगळ्याच कुठेही नाही आता. ओके, मग ठीक आहे, म्हणजे मग तो ऑप्शनच नाही. थोडक्यात म्हणजे तो सेकंड शिफ्टचा विचार तुम्ही सोडून द्या, फक्त आधी ट्युशन फी वेवरचा ऑप्शन फिलअप करायचा आणि त्याच्यानंतर साध्या फीवाला ऑप्शन. म्हणजे एकाच कॉलेजचे आपण एकाच ब्रँचचे दोन ऑप्शन टाकू शकणारे, प्रोव्हाइडेड तुम्ही TFWS वाले असाल तर. आपण पुण्यातले आहे त्यामुळे पुणे युनिव्हर्सिटी म्हणजे आपली युनिव्हर्सिटी माहिती आहे, परंतु आपल्याला कॉम्पिटिशनला अहमदनगर आणि नाशिकची मुलं पण असतात. म्हणजे ती मुलं जर का पुण्यामध्ये येऊन शिकायची म्हटली तर ती सुद्धा पुण्यातली म्हणूनच कन्सिडर केली जातात, कारण पुणे युनिव्हर्सिटी पुणे अहमदनगर आणि नाशिक या 3 डिस्ट्रिक्टमधली असते म्हणून. म्हणजे त्यामुळे तिकडच्या मुलांची आपल्याला कॉम्पिटिशन ही पण त्या 70% कोट्यामध्ये 70% मागाशी मी सांगितलं की होम युनिव्हर्सिटी 70%, पण होम युनिव्हर्सिटी फक्त आपलीच नाही आहे ती, तर अहमदनगर आणि नाशिकच्या मुलांची पण ती आहे. ॲडमिशन प्रोसेस ऑटोनॉमससाठी वेगळी नसते, ती इतर प्रायव्हेट कॉलेजेस बरोबरच ती राबवली जाते. त्यामुळे ऑप्शन फॉर्म जो असतो, ऑप्शन फॉर्म किंवा प्रेफरन्स फॉर्म भरताना आपण सगळ्यांचा एकत्र भरतो,
फॉर एग्जांपल मी पहिला ऑप्शन टाकला सीओईपी कॉम्प्युटर. सीओईपी ऑटोनॉमस आहे, गव्हर्नमेंट आहे. मी दुसरा ऑप्शन टाकला एआयएसएसएम आयआयटी कॉम्प्युटर. एआयएसएसएम यावर्षी तरी प्रायव्हेट आहे, पुढच्या वर्षीपासून ते म्हणजे ते तुम्हाला ॲप्लिकेबल नाही, तुमच्या पुढच्या बॅचच्या वेळेला ते ऑटोनॉमस झालेलं असेल, पण आत्ता तरी तुमच्यासाठी प्रायव्हेट आहे. तिसरा ऑप्शन मी टाकला व्ही आय टी कॉम्प्युटर. व्ही आय टी ऑटोनॉमस आहे पण प्रायव्हेट आहे. म्हणजे बघा माझे तीन ऑप्शन कसे झाले, पहिला ऑप्शन गव्हर्नमेंट ऑटोनॉमसचा होता, दुसरा फक्त प्रायव्हेटचा होता, आणि तिसरा ऑटोनॉमस प्रायव्हेटचा होता. म्हणजे गव्हर्नमेंट ऑटोनॉमस, प्रायव्हेट ऑटोनॉमस आणि प्रायव्हेट कॉलेज, असे सगळ्यांचे ऑप्शन मी एकत्र देऊ शकतो. मग मला पुढचा ऑप्शन समजा सांगलीचं कॉलेज वालचंद, तो ऑप्शन दिला, म्हणजे मी कुठं गेलो बघा, मी सांगलीला गेलो चौथ्या ऑप्शनला. पाचव्या ऑप्शनला मी नागपूरचं ते रामदेव बाबा कॉलेज ते टाकलं, तिकडे गेलो मी. सहावा ऑप्शन मुंबईचं सरदार पटेल टाकलं. म्हणजे बघा मी अख्खा महाराष्ट्र माझ्या ऑप्शन्समध्ये कव्हर करू शकतो, आणि त्याच्यामध्ये मी एकच ब्रँचचे ऑप्शन टाकायला पाहिजे असं काही नाही. कितीही ब्रँचेसचे ऑप्शन तुम्ही टाकले तरी चालतात. हां, पण टोटल लिमिट आहे, टोटल ऑप्शन 300 आपण टाकू शकतो, त्यापेक्षा जास्त नाही. पण गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, ऑटोनॉमस, नॉन ऑटोनॉमस ही सगळी कॉलेजेस ही एकाच ऑप्शनमध्ये येतात. आता ऑटोनॉमस गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे फॉर एक्झाम्पल सीओईपी. मग अशी मी तुम्हाला म्हणलं की होम युनिव्हर्सिटी 70%, 30% आउटसाईड होम युनिव्हर्सिटी, पण ऑटोनॉमस कॉलेजेसच्या बाबतीमध्ये आणि गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या बाबतीमध्ये ती भानगड नसते. त्यांच्याकडच्या 100% सीट्स महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना अवेलेबल इक्वली असतात. म्हणजे 70-30 नाही, म्हणजे नागपूरचा मुलगा पुण्यामध्ये सीओईपीला शिकायला आला तर तो 30% येत नाही, तो त्या 100% येतो. प्रायव्हेट ऑटोनॉमसला पण असंच आहे, ती पण मुलं बाहेरची मुलं ही त्यांच्याकडच्या ते किती पर्सेंट असतं मी सांगणार आहे, पण तिथं पण प्रायव्हेट ऑटोनॉमस म्हणजे व्ही आय टी कमिन्स सारख्या ठिकाणी पण तो प्रकार नाही. म्हणजे सगळी मुलं ही एकत्र कन्सिडर केली जातात. फक्त गव्हर्नमेंटमध्ये सीओईपी असंच नाही, सीओईपी ऑटोनॉमस आहे, पण बाकीची गव्हर्नमेंट कॉलेजेस किंवा सीओईपी या सगळ्या ठिकाणी जेईच्या बेसवर मार्कांच्या बेसवरती एकही ऍडमिशन होत नाही, म्हणजे जेईचा स्कोर तिथं चालत नाही. जे उद्या जेई मध्ये एखादा मुलगा पहिला आला असेल आणि तो म्हणला मला सीओईपी द्या तर नाही मिळणार त्याला, कारण जेईचा स्कोर तिथं कन्सिडर केला जात नाही म्हणून. तेव्हा कारण 100% सीट्स या सीईटीच्या मार्कांच्या म्हणजेच पर्सेंटाईलच्या म्हणजेच एसएमएलच्या बेसवरती फिलअप केल्या जातात म्हणून. तर त्या पुण्यामध्ये व्ही आय टी कमिन्स ही ऑटोनॉमस कॉलेजेस आहेत, पुढच्या वर्षी त्याच्यामध्ये एआयएसएम आयआयटीचं पण नाव असेल. तर त्यांच्या 65% जागा आहेत, आणि मी उलटा येतो 20% तिथं मॅनेजमेंट कोटा असतो, कारण प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्यामुळे 20% मॅनेजमेंट कोटा. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये जेईचा कोटा असतो 15%, सीओईपीमध्ये तो नाही आहे. जे सीओईपीमध्ये मॅनेजमेंट कोटा पण नाही आणि जेई कोटा पण नाही, म्हणून तिथल्या 100% सीट्स या सीईटीच्या मार्कांच्या बेसवरती अख्ख्या महाराष्ट्रातल्या मुलांना अवेलेबल असतात. पण प्रायव्हेट ऑटोनॉमस कॉलेजेसमध्ये 15% सीट्स जेई मेन्सच्या मार्कांच्या बेसवर, आणि मग राहिलेल्या 65% सीट्स आहेत ना, त्याच्यामध्ये 70-30 भानगड नाही, म्हणजे होम युनिव्हर्सिटी अदर दॅन होम युनिव्हर्सिटी भानगड नाही, त्या सगळ्या 65% सीट ज्या असतील त्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांना इक्वली डिस्ट्रीब्युट होतात. त्यामुळे असं होऊ शकेल की समजा सीओईपीचं एक्झाम्पल, सीओईपीमध्ये समजा 100 सीट्स आहेत, पण 100 पैकी 100 सीट पुण्यात, त्याच्यामध्ये पुण्यातला एक पण पोरगा नाही, होऊ शकेल का? पुण्यातल्या मुलांना मार्क कमी आहेत, बाहेरच्या मुलांना जास्त आहेत, त्यामुळे बाहेरच्या मुलांनी त्या सीट घेतल्या. सीओईपी पुण्यामध्ये आहे म्हणून तर पुण्यातली मुलं तिथे जातीलच किंवा जास्त असतील अशी काही गॅरंटी नाही. तर प्रायव्हेट कॉलेजेस जे आहे, म्हणजे आता एआयएसएम आयआयटी आता यावर्षी तुमच्या ऍडमिशन प्रोसेसला ते प्रायव्हेट कॉलेजमध्ये येतं, त्यांच्याकडच्या परत मी उलट्या क्रमाने येतो. 20% मॅनेजमेंट कोटा, 15% जेई मेन्सचे मार्क किंवा ऑल इंडिया रँक, आउटसाईड होम युनिव्हर्सिटी किंवा अदर दॅन होम युनिव्हर्सिटीला 19.5% सीट्स येतात, आणि होम युनिव्हर्सिटीमध्ये 45.5% सीट्स येतात. आणि या 45.5 पण परत मग ते SC ST OBC ते सगळं कमी कमी होत जाणार आहे. तर ॲडमिशन प्रोसेसमधल्या मेजर स्टेप, त्यातलं डॉक्युमेंट्स
ॲप्लिकेशन फॉर्म भरून झाला आहे, डॉक्युमेंट्स आपली सबमिट करून झालेली आहे, त्यानंतर तुम्हाला मेरिट लिस्ट डिक्लेअर होईल ती 28 तारखेला. ती डिक्लेअर झाली की मग तुम्ही ऑप्शन फॉर्म भरणार. ऑप्शन फॉर्म भरल्यावर त्याचा रिझल्ट लागेल, म्हणजे कोणत्या तरी कॉलेज तुम्हाला अलॉट होईल. असे दोन राऊंड होतील. मी मागाशी तुम्हाला म्हणलं होतं की तुम्हाला SML नंबर कळतो, त्या SML नंबरमध्ये ही सगळी वरची जी आहे ना ही सगळी पर्सनल इन्फॉर्मेशन तुमची असते. मग तुमची कॅटेगरी कोणती, तुमचे 12वीचे मार्क किती, JEE पर्सेंट, CET पर्सेंटाईल मार्क किती, JEE किती काय वगैरे. आणि खालच्या ज्या 4-5 ओळी आहेत ना, या 4-5 ओळी म्हणजे फक्त तुमचा ॲक्च्युअल SML आहे. ते आम्ही परत इथं पण वेगळ्या करून दाखवल्यात. म्हणजे बघा, आता एखादा मुलगा त्याला SML मध्ये काय कळलं, त्याचा स्टेट जनरल मेरिट नंबर हा 48,000, म्हणजे काय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्याचा नंबर सिरियली कितव आहे, तर तो 48,000 आहे. त्याच्याखाली त्याच्या युनिव्हर्सिटीमधला मेरिट नंबर किती आहे, आता तो मुलगा पुण्यातला आहे त्यामुळे त्याचा सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमधला त्याचा नंबर 12,000 आहे. हे महाराष्ट्रातला नंबर 48,000, पुण्यातला नंबर 12,282 वगैरे काहीतरी. अख्ख्या महाराष्ट्रामधला त्याचा कॅटेगरीतला नंबर किती, त्याची कॅटेगरी OBC आहे, अख्ख्या महाराष्ट्रातला तो OBC मध्ये 14,000 त्याचा नंबर आला आहे. त्याच्या युनिव्हर्सिटीमधला म्हणजे पुणे युनिव्हर्सिटीमधला त्याचा कॅटेगरीचा नंबर किती, तो काहीतरी 3,800 वगैरे आलेला आहे. आणि प्लस ऑल इंडिया मेरिट नंबर त्याच्या JEE मेनच्या मार्कांच्या बेसवरती. आता हा मुलगा बॉय, त्यामुळे त्याला एवढे नंबर मिळाले. पण हे जर एखादी गर्ल कॅन्डिडेट असती तर तिला हे सगळे नंबर आहेत ना, जे वरचे 4, हे सगळे नंबर हे त्या गर्ल्समधले कितवे हे पण तिला कळलं असतं. हे तर 4 मिळतीलच तिला, पण हे 4 नंबर जे आहेत हे गर्ल्स बॉईज एकत्र करून आहेत. पण मग गर्ल्समधले तिचा नंबर किती, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रामधला गर्ल्समधला नंबर किती, पुणे युनिव्हर्सिटीमधल्या गर्ल्समधला तिचा नंबर काय. समजा तिची पण OBC कॅटेगरी आहे, तर OBC मधला महाराष्ट्रातला गर्ल्समधला नंबर किती आणि OBC मधला पुणे युनिव्हर्सिटीमधला गर्ल्सचा नंबर किती, असे तिला आणखीन नंबर मिळाले असते. मग आता एवढे नंबर, त्यातला रेफरन्स कोणता घ्यायचा, लक्षात कोणतं ठेवायचं, तर फक्त एकच नंबर की जो भरपूर मोठा असतो आणि बघितल्यानंतर आपल्याला लय वाईट वाटतं, तो नंबर म्हणजे तो स्टेट जनरल मेरिट नंबर पहिला जो असतो, तो 48,000 वगैरे काहीतरी ना तो नंबर. कारण ते खालचे नंबर जे छोटे छोटे असतात ना, ते बघून प्रत्येकाला वाटतात की मला COEP पण मिळेल म्हणून. तर पण त्या नंबराने काहीच होत नाही. ते नंबर फक्त आपली आपल्या कॅटेगरीमधली किंवा युनिव्हर्सिटीमधली पोझिशन काय आहे साधारण कळण्यासाठी, अंदाज घेण्यासाठी म्हणून ते नंबर असतात. पण कम्प्युटर सॉफ्टवेअर जे कॉलेज अलॉट करतं, तर ते सॉफ्टवेअर SML नंबरच्या बेसवरती सगळं वर्किंग करतं. आणि म्हणून तो लक्षात ठेवताना तुम्ही जी पुढच्या एका स्लाईडमध्ये पण सांगितलं तर पण त्या मी ती स्किप करेन. तुम्ही जेव्हा मागच्या वर्षीचे कट ऑफ चेक करता तेव्हा त्या कट ऑफमध्ये SML नंबर दिलेला असं पर्सेंटाईल असतं. ते पर्सेंटाईल तर बघूच नका तुम्ही, कारण ते मागच्या वर्षीचं पर्सेंटाईल आहे, ते ह्यावर्षी त्याचा बेस घेण्यामध्ये काय अर्थ नाही. पण SML नंबर बघायला हरकत नाही. पण मग तो SML नंबर बघताना जरी तुमची कोणतीही कॅटेगरी असली किंवा तिथं SC कॅटेगरीचा कॉलम आहे, त्या SC कॅटेगरीच्या कॉलममध्ये तो जो नंबर असतो तो SC कॅटेगरीचा नंबर असतो, पण SMLच असतो. म्हणून मी तुम्हाला म्हणतो बाकीचे नंबर तुम्ही विसरूनच जा, ते कुठंच बघू नका. कम्पेअर करताना मागच्या वर्षीच्या कट ऑफशी कम्पेअर करताना फक्त एकच नंबर, तो म्हणजे स्टेट जनरल मेरिट नंबर, त्याला शॉर्टफॉर्ममध्ये आपण SML म्हणतो. पण तो नंबर फक्त बघायचा आहे. आता SML नंबर मिळाल्यानंतर तुम्ही ऑप्शन फॉर्म किंवा प्रेफरन्स फॉर्म भरणार. 15% हे मगाशी मी सांगितलं की 15% म्हणजे JEE मेनचे मार्क, म्हणजे JEE मेनच्या मार्कांच्या बेसवर आणि CET मार्कांच्या बेसवरती, म्हणजे ऑल इंडिया रँक प्रमाणे आणि SML नंबर प्रमाणे सगळ्या प्रमाणे आपण एकच ऑप्शन फॉर्म भरतो. मग आता तो जो ऑप्शन आहे, मग तुम्हाला असा प्रश्न पडेल की समजा मला JEE मार्कांप्रमाणे एक कॉलेज मिळते आणि CET मार्कांप्रमाणे एक कॉलेज मिळते, तर मला मिळणार कोणतं कॉलेज, मग सिस्टीम कशी वर्क करते. मी सॉफ्टवेअरच्या भाषेत नाही, मी आपल्या बोलीभाषेमध्ये मी सांगतो, पण मला खात्री आहे तुम्हाला कळेल. समजा माझा पहिला ऑप्शन आहे COEP कॉम्प्युटर. आता तो मी पहिला ऑप्शन टाकला तर सिस्टीम कशी वर्क करणार, त्याआधी काय चेक करणार की माझ्या JEE मार्कांप्रमाणे माझा नंबर येईपर्यंत COEPला सीट शिल्लक आहे का, नाहीये. पण COEPला JEE मार्क पकडतच नाहीत ना, तेव्हा ते सॉफ्टवेअर त्याला स्वतःला प्रश्न विचारताना
सीओईपीला जेई नाही तेव्हा जेईच्या मार्कांच्या बेसवर त्याला सीओईपीला ऍडमिशन मिळेल का हे ते विचार करणारच नाही. मग ते काय विचार करेल की सीईटीच्या मार्कांप्रमाणे म्हणजेच एसएमएल नंबर प्रमाणे सीट शिल्लक आहे का. पण माझा नंबर येईपर्यंत सीओईपीच्या सीट संपून गेला नाही मिळणार. झाला माझा पहिला ऑप्शन वाया गेला मला काय मिळालं नाही. मग दुसरा ऑप्शन समजा मी एआयएसएनचा टाकला त्यांचा कॉम्प्युटर आधी सिस्टीम चेक करताना काय करते की माझ्या रँक प्रमाणे जेई मेनच्या मार्कांच्या बेसवर तिथं सीट शिल्लक आहे का. कारण एआयएसएम मध्ये जेई 15% स्कोर चालतो म्हणजे 15% सीट जेईच्या मार्कांच्या वरती फिलअप केल्या जाते मग अशी मी सांगितलं. मग 15% मध्ये जागा आधी आहेत का नाहीये. मग सीईटीच्या 85% मधनं जागा आहेत का म्हणजे माझा नंबर येईपर्यंत आणि ते का नाही का. कारण माझ्या आधीचे जे वरचे मुलं आहेत हुशार मुलं माझ्यापेक्षा हुशार मुलं त्यांना ते वाटून संपून गेले ना. हा मग त्याला जर उत्तर मिळालं आधी त्यांनी काय चेक केलं एआयएसएमच्या वेळेला की आधी जेईच्या मार्कांच्या बेसवर जागा शिल्लक आहे का तर नाहीये. मग सीईटीच्या मार्कांच्या एसएमएल प्रमाणे जागा शिल्लक आहे मग मला मिळून गेलं ते. आणि एकदा का मला तो ऑप्शन मिळाला म्हणजे माझा सेकंड ऑप्शन मिळाला तर मी थर्ड नंबरपासून पुढे काय टाकलेलं आहे हे ती सिस्टीम चेक करत नाही. कारण तो प्रेफरन्स फॉर्म आहे ना. म्हणजे तो तुमचा सेकंड ऑप्शन चांगला का थर्ड ऑप्शन चांगला तर तुम्ही डोळे दाखवून म्हटलं पाहिजे सेकंड चांगला ना म्हणून तो सेकंड नंबरला आहे ना. म्हणजे अशा प्रकारे ती सिस्टीम वर्क करते आणि त्यामुळे तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरताना खूप खूप काळजी घ्यायला लागते. कारण मी नेहमी बघतो की ऑप्शन फॉर्म भरताना मुलं वाटेल तसं ठोकून देतात काही काही वरती खाली काही त्याला बेसच नसतो. म्हणजे एक्झाम्पल समजा एखाद्या मुलाला माहिती आहे आपल्याला काही सीओईपी मिळत नाही मग मिळत नाही म्हणून तो खाली 50 नंबर 100 नंबरला टाकतो. मी म्हणतो का रे बाबा रे मिळत नाही तर टाकी वरती. नाहीतरी तुझा नंबर जेव्हा येणार आहे त्याला ते सॉफ्टवेअर फक्त तुझ्या एकट्याच्याच फॉर्मचा विचार करणार आणि तुला काय मिळणार ते देणार आहे ना. पण तू समजा असं गृहित धर म्हणलं की तुला सीओईपी मिळते पण तुझा ऑप्शन 50 टाकला आणि तुला पाचवाच ऑप्शन मिळून गेला मग काय करणार. म्हणून ऑप्शन नेहमी प्रेफरन्स प्रमाणे ऍडजस्ट करताना आधी मोठ्या देवाची नावं घ्यायची की जे आपल्याला पावणार नाहीत आपल्याला माहिती आहेत पण तरी मोठ्या देवाची नावं आधी तिथपासून सुरुवात करायची मग खाली खाली यायचं. अशा पद्धतीने नॉर्मली ऑप्शन फॉर्म भरायचा असतो. सीट मॅट्रिक्स म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये किती जागा शिल्लक आहे मग अशी मी तुम्हाला सांगितलं की डिफेन्सच्या जागा आहेत ईडब्ल्यूएसच्या आहेत वगैरे फिजिकल हँडिकॅपच्या जागा आहेत. तर ह्या प्रत्येक कॉलेजच्या प्रत्येक ब्रँच वाईज टोटल किती जागा शिल्लक आहेत हे आपल्याला समजतं आणि ते ऑनलाईन म्हणजे ते सीट मॅट्रिक्स म्हणतात तर ते तुम्हाला 28 तारखेला जेव्हा तुम्हाला एसएमएल नंबर मिळेल त्यावेळेला ते सीट मॅट्रिक्स पण आलेलं असेल. कारण जेव्हा आपण ऑप्शन फॉर्म भरतो जे कॅप राऊंड 1 हे 29th ऑप्शन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे 29th, 30th, and 1st December 3 दिवस तुम्हाला फॉर्म भरायला आहे. ते फॉर्म भरणं सुरू होण्याच्या आधी तुम्हाला कॉलेजेसची इन्फॉर्मेशन माहिती पाहिजे ना की यावर्षी मैदानात किती कॉलेजेस आहेत त्यांच्या किती ब्रँचेस आहेत त्या ब्रँचेसमध्ये किती जागा आहेत मग यावर्षी कोणाच्या जागा कमी झाल्या का कोणाच्या वाढल्या का वगैरे ही सगळं तुम्हाला त्या इन्फॉर्मेशन नॉट इन्फॉर्मेशन ब्रोशर त्या सीट मॅट्रिक्सवरनं कळतं. आपल्याला एसएमएल नंबर मिळाला आहे आता आपण ऑप्शन फॉर्म भरणार आहोत. पण ऑप्शन फॉर्म भरताना आपल्याला आधी कॉलेज कसं निवडायचं आणि ब्रँच कशी निवडायची ही माहिती पाहिजे ना. कॉलेज महत्वाचं का ब्रँच महत्वाचं म्हणजे सीओईपीला मला ऍडमिशन फक्त टाऊन प्लॅनिंगला वगैरे अशा ठिकाणी मिळते मग मी ती घ्यायची का कॉलेज चांगलं आहे मोठं नाववालं कॉलेज आहे का ठीक आहे. समजा ते नंबर 1 कॉलेज आहे पण मला नंबर 4 नंबर 5 मला पाहिजे ती ब्रँच मिळते आहे मग मी ते कॉलेज घ्यायचं. मला विचारलं तुम्ही म्हणाल की मग ते 4-5 नंबरचं कॉलेज असेल ते पण मला चालेल पण आवडती ब्रँच. कारण माझं साधं लॉजिक असतं की ब्रँच आपल्यावर आयुष्यभर आहे कॉलेज थोडं म्हणजे पण कॉलेजमध्ये पण ते थोडंच कॉम्प्रोमाइज पाहिजे म्हणजे अगदी top 10 कुठेतरी ॲडमिशन मिळते ना मग फारसं ब्रँच कॉम्प्रोमाइज करायची गरज नाही जे ब्रँच आवडती तुम्ही निवडावी. पण आता कॉलेज जर का तुम्ही बघणार असाल लोकेशन कॉलेज चांगल्या ठिकाणी पाहिजे घरापासून जवळ पाहिजे स्टाफ खूप कोऑपरेटिव्ह पाहिजे
स्टाफ कोऑपरेटिव पाहिजे, आपल्याकडे अगदी वैयक्तिक लक्ष त्यांनी दिलं पाहिजे, आपल्या पर्सनल डिफिकल्टी सगळ्या सॉल्व्ह केल्या पाहिजेत, किंवा ॲक्रिडेशन आहे किंवा नाही, घरापासून किती जवळ आहे लांब आहे. पण आता पुणे हे पण इतकं मोठं झालेलं आहे की नॉर्मली एक 10-15 किलोमीटर जर का थोडं कॉलेजसाठी किंवा नोकरीसाठी जायला लागलं तर फारसं बॉदर करत नाही कोणी. मला एक 10 वर्षापूर्वीचं आठवत आहे, म्हणजे मी मुलांना मी काउन्सिलिंगचं म्हणजे इंजिनिअरिंग मेडिकल आर्किटेक्चर किंवा फार्मसी वगैरे ह्याचं काउन्सिलिंगचं म्हणजे ॲडमिशन प्रोसेसचं सगळं काम मी करतो मुलांचं. पूर्वी एक 10 वर्षापूर्वी मी मुलांना म्हणजे एखादा मुलगा किंवा मुलगी ते कुठं राहतात, जे अगदी कोथरूडमध्ये राहतात पुण्यामध्ये, मग त्याप्रमाणे मी त्यांना ऑप्शन्स डिझाईन करून द्यायचं. पण नंतर नंतर मला पालक म्हणायला लागले की आम्ही किती लांब जायचंय, तुम्ही कोण ठरवणार. आम्ही किती लांब जायचं ते आम्ही ठरवू ना. म्हणजे मग मी त्यांना मग अख्खं पुणे कन्सिडर करून ऑप्शन्स मी त्यांना द्यायला सुरुवात केली. कारण आता मला माहिती आहे की 10-15 किलोमीटरपर्यंत लांब जायची मुलांची पण तयारी असते, त्यामुळं तुम्ही बहुतेक सगळे पुण्यातले किंवा या एरियातले वगैरेच असाल. पण आता मी ही जी काही सगळी वैशिष्ट्य सांगितली ती AISSM IoIT ज्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आता आपण आहोत, आलाच आहात तुम्ही, तर मी नक्की सांगेन की एकदा तुम्ही समजा तुम्हाला कम्प्युटर इंजिनिअरिंगला ॲडमिशन पाहिजे, कम्प्युटरची लॅब कशी असते बघा ना, काय फरक पडतो आहे. आता स्टाफ पण अवेलेबल आहे, त्यांना तुम्ही 4 शंका विचारा. मी ब्रँच निवडताना पण सांगतो असं की तुम्ही जी कोणती तुमची ड्रीम ब्रँच असेल, तुमच्या आवडती ब्रँच तुमची, मला ह्याच ब्रँचला ॲडमिशन पाहिजे, मग त्या ब्रँचला ॲडमिशन त्याचे पुढचे प्रॉस्पेक्ट्स काय, ह्या ब्रँचला पुढं काय दिवस राहणार. अनेक लोक असं म्हणतात की सध्या सगळी मुलं कम्प्युटर करतात, मग आता कम्प्युटरला सॅच्युरेशन येईल, म्हणजे काही वर्षांनी त्याला मागणीच नसेल. जे तुम्ही नोकरीच्या मार्केटमध्ये अजून एक साधारण 5-6 वर्षांनी पडणार, आणखीन पुढं शिकलं तर कदाचित 6-7 वर्षांनी. पण मग तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये येणार त्याला त्या ब्रँचची अवस्था काय असेल, का सॅच्युरेशन येऊन कॉम्प्युटरवाल्यांना कोणीच विचारणार नाही, आता सगळेच कॉम्प्युटर करतात, असं खरंच होणार आहे का, काय सिलेबस काय असतं, काय शिकायला मिळतं. म्हणजे तुम्ही एखाद्या टीचरला विचारा किंवा आत्ता समजा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ब्रँचला जर शिकतात त्या मुलाला विचार, बाबा रे मला आयुष्यात असं असं व्हायला आवडतं, मला अमुक काम करायला आवडतं, जर मी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलं तर मला ह्या प्रकारचं काम करायला मिळेल का, हे तुम्हाला माहीत नाही. पण हे आयदर ते 2-3 वर्ष जो मुलगा शिकतो आहे किंवा ज्यांनी 10-15 वर्षापूर्वी डिग्री घेतलेली आहे आणि तो आता कुठंतरी काम करतो आहे किंवा स्वतःचा काहीतरी बिझनेस करतो आहे, आणि कॉलेजमध्ये शिकवणारे प्रोफेसर मंडळी, त्यांच्याशी डिस्कशन्स करा. तुम्हाला खरं डिरेक्शन प्रॉपर असेल ना की कोणती ब्रँच घ्यायची किंवा कोणतं कॉलेज घ्यायचं, हे तुम्हाला ती मंडळी नक्की चांगलं सांगू शकते. आणि आज फॉर्च्युनेटली तुम्ही इथं आलेला आहात तर तुम्हाला तो ऑप्शन अवेलेबल आहे. नाहीतर हाच प्रोग्राम जर का कुठंतरी माझा टिळक स्मारक मंदिर, बालगंधर्व किंवा अशा ठिकाणी कुठं असतं तर तो ऑप्शन नव्हता तुम्हाला. पण तुम्ही इथं आलेलाच आहात तर नक्की कॉलेजला व्हिजिट करून जा. म्हणजे व्हिजिट म्हणजे फक्त इथं कार्यक्रम ऐकायला आलो असं करू नका. तुम्ही बाहेर जे कोणी स्टाफ मंडळी अवेलेबल असते त्यांना सांगा ना, आम्हाला तुमचं मेकॅनिकलची वर्कशॉप आहे ते बघायचं आहे काय असतं, किंवा तुमचं ह्याचं कॉम्प्युटरची लॅब आहे ती बघायची आम्हाला, तुमचं इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंट म्हणजे काय भानगड असते आम्हाला ते बघायचं, ते तुम्हाला घेऊन जातील, त्यातली इक्विपमेंट दाखवतील काय. आणि म्हणजे अनेक वेळा त्या मुलांना ते बघून पण त्यात इंटरेस्ट निर्माण होतो बरं का. म्हणजे खरी ब्रँच ही अशी निवडायची असते. म्हणजे आत्ता माझ्या काउन्सिलिंगच्या एक्सपिरियन्सवरून मला माहिती आहे की माझ्याकडे समजा 100 मुलं काउन्सिलिंगला आली असतील ना, तर आउट ऑफ 100 मिनिमम 95 बरं का, म्हणजे कदाचित मला तो नंबर थोडा वर पण न्यायचा आहे, 97 पण न्यायचा आहे, पण तरी मी 95 म्हणतोय. मिनिमम 95% स्टुडंट्स दे आर इंटरेस्टेड ओनली इन कम्प्युटर इंजिनिअरिंग. आणि ती मुलं बोलताना कोणत्या भाषेत बोलतात, सर मला CS पाहिजे. मी त्याला म्हणतो पळ असली ब्रँचेस नाही कुठं, म्हणून कम्प्युटर सायन्स नावाची ब्रँच नाही आहे, मग तुला कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करायचं का, हो तेच ते. अरे मग CE बोल की, तुला शॉर्टफॉर्ममध्ये बोलायची सवय मला माहिती आहे, मग CE बोल की, नाही मला CS करायचं. आज तुम्ही इथं असलेली सगळी मुलं ज्या, आणि मला माहिती आहे म्हणजे कम्प्युटर जास्त असणार आहे, तुम्ही पण CS ह्याच भाषेमध्ये बोलत असणार, आणि तुम्ही कुणीच CE पाहिजे असं म्हणणार. थोडक्यात ब्रँचची निवड किंवा कॉलेजची निवड करताना हे सगळे फॅक्टर्स तुम्ही विचारात घ्यावे असं मला वाटतं.
प्लेसमेंट हा फार महत्त्वाचा फॅक्टर आहे. पण आत्ताच मी सरांशी बोललो आणि त्यांनी त्यांच्या माने सरांनी त्यांच्या बोलण्यात पण सांगितलं की मोर दॅन 700-800 प्लेसमेंट्स हे यावर्षी पण झालेले आहेत आणि स्टील इट इज काउंटिंग होत आहेत अजूनही त्या. म्हणजे मागचं वर्ष जे होतं ना ते सगळ्यांना म्हणजे त्यावेळेला सगळ्या कॉलेजेसच्या प्लेसमेंट ह्या खूप बऱ्याच कमी झाल्या होत्या. पण त्या मानाने कारण माझा पुण्यातल्या खूप कॉलेजेसशी कॉन्टॅक्ट आहे पण त्या मानाने AICSEM मध्ये प्रॉब्लेम एवढे प्लेसमेंटचे आले नाहीत. म्हणजे लास्ट इयर सगळ्यांना वाईट जाऊन सुद्धा कारण कंपन्या बंदच होत्या ना. पण यावर्षी परत मार्केट व्यवस्थित झालेलं आहे त्यामुळे यावर्षी प्लेसमेंटनी मागच्या वर्षीची पण सगळी कसरती भरून काढलेली आहे. त्या प्लेसमेंट 100% आहेत. प्लेसमेंटला प्रॉब्लेम अजिबात नाही. त्या कॉलेज निवडताना हे जे सगळे फॅक्टर मी सांगितले ना की स्टाफ कसा आहे, डिस्टन्स किती आहे किंवा इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे या सगळ्या गोष्टी विचारात घेऊन आपण कॉलेजची निवडी करावी. हे सगळे फॅक्टर्स हे पण आहेत का? आणि ते AICSEM IYT मध्ये डेफिनेटली आहेत. मुलांच्या मध्ये सॉफ्ट स्किल डेव्हलप व्हायला पाहिजेत. म्हणजे एखादा पोरगा ठीक आहे कॉलेजमध्ये पहिला येतो मान्य कारण हुशार आहे, पण जर त्याला साधा इंटरव्ह्यू मध्ये बोलता येणार नसेल तर उपयोग काय ना? कंपन्यांना कसं करणार आहे पोरगा हुशार आहे म्हणून? तर म्हणजे त्यामुळे त्याच्यामध्ये त्याला इंटरव्ह्यू टेक्निक शिकवणं म्हणजे सॉफ्ट स्किल ज्याला आपण म्हणतो ना तर ती डेव्हलप व्हायला पाहिजे. तर त्यासाठी AICSEM मध्ये खूप प्रयत्न केले जातात. मुलांच्याकडनं त्यांच्या मानगुटीवर बसून अनेक गोष्टी करून घेतल्या जातात. म्हणजे एखादा मुलगा पहिले 2-3 इंटरव्ह्यूला गेला आणि तिन्ही इंटरव्ह्यूमध्ये तो सिलेक्ट झालाच नाही तर त्याला वेगळं परत बाजूला घेऊन त्याला वेगळं ट्रेनिंग दिलं होतं, त्याच्यावरती फोकस कॉन्सन्ट्रेशन केलं होतं, सो दॅट तर 4th-5th इंटरव्ह्यू जेव्हा देईल तर त्यावेळेला त्याचं सिलेक्शन हे होईल. कारण काही एकच कंपनी येते असं नाही, मोर दॅन 100-200 कंपनीज येतात. त्या मुलांना भरपूर इंटरव्ह्यू द्यायला संधी मिळते. त्यामुळे पहिले 1-2 इंटरव्ह्यूमध्ये कुणी नाही जे सिलेक्ट होत नाही त्यांना पण नंतर अपॉर्च्युनिटी मिळत असते. फॉरेन लँग्वेजेस आताच मी मॅडमशी बोललो, त्या म्हणाल्या की आम्ही जर्मन फ्रेंच या लँग्वेजेसची तयारी मुलांकडनं प्रिलिमिनरी तयारी सुरुवातीला. कारण कदाचित असं होऊ शकतं की ती लँग्वेज आवडल्यानंतर मुलगा म्हणजे ज्याला जॅपनीज समजा येते चांगलं, ज्याला जर्मन चांगलं येते तो त्याच्या PG करताना तो तिकडे जायचा विचार करतो ना. किंवा फॉरेन कोलॅबरेशन म्हणजे फॉरेनमधल्या काही युनिव्हर्सिटीज असतील, UK, US मधल्या काही युनिव्हर्सिटीज त्यांच्याबरोबर स्टुडंट एक्सचेंज प्रोग्राम, आपली चांगली मुलं त्यांच्याकडे जातील, त्यांची चांगल्या आपल्याकडे येतील, त्यांच्या फॅकल्टीज काही आपल्याकडे येतील, आपल्या तिकडे जातील वगैरे असं. म्हणजे हे एक्सचेंज प्रोग्राम हे सुद्धा इथं होतात. आता हे तुम्हाला आता ॲप्लिकेबल ह्यावर्षी ॲप्लिकेबल नाही आहे, पण तरी नेक्स्ट इयरपासून जेव्हा AICSEM हे ऑटोनॉमस होणार आहे तर त्यावेळेला ऑटोनॉमसचा मेन ॲडव्हान्टेज काय की सिलेबस तुमचं तुम्ही ठरवता. अदरवाईज पुणा युनिव्हर्सिटीशी ॲफिलिएटेड असतंच, म्हणजे ऑटोनॉमस असून पण डिग्री पुणा युनिव्हर्सिटीशीच मिळते, पण सिलेबस तुम्ही ठरवता, एक्झाम तुम्ही घेता, रिझल्ट तुम्ही लावता, बाकी सगळं काम तुम्ही करता. त्यामुळं सिलेबस ठरवताना ते सिलेबस हे ॲप्लिकेशन बेस्ड प्रॅक्टिकल बेस्ड जास्त ठरवता येऊ शकतं. आणि मग त्या सिलेबसचं स्ट्रक्चर नो डाऊट अकॅडमिक काउन्सिल असतं, बोर्ड ऑफ स्टडी सगळं असतं ते, पण तरी त्याच्यामध्ये पण त्या मोठमोठ्या कंपन्या मे बी TCS, इन्फोसिस, विप्रो वगैरे अशा कंपन्या त्यांच्याकडनं त्यांचे विचार घेतले जातात की तुम्हाला काय लागतं. जे तुम्ही एखाद्या मुलाला जेव्हा अपॉइंट करता, जॉब देता, प्लेसमेंट घेता तेव्हा त्याच्यामध्ये काय काय म्हणजे कोणत्या प्रकारचं नॉलेज पाहिजे, मग ते नॉलेज त्यांना जे पाहिजे त्याप्रमाणे सिलेबस हे ठरवता येतं या ऑटोनॉमस जर का कॉलेज असेल तर. त्यामुळं किंवा काही कॉलेजेस ऑटोनॉमस कॉलेजेस असंही करतात की IITs आहेत ना तर IITs बरोबर पण त्यांचे हे करतात की त्यांच्याकडे सिलेबस काय आहे पण त्यांच्याकडच्यापेक्षा अजून वेगळं आपल्याला काय करता येईल, मग तिथल्या फॅकल्टीजच्या कन्सल्टेशननी पण सिलेबस डिझाईन होऊ शकतं. पण हे सगळं पुढच्या वर्षी होईल. पण हे ॲडव्हान्टेजेस ऑटोनॉमस कॉलेज झाल्यानंतर होणार असणार आहेत. हे मी सांगितलं तिला तुम्हाला की हाऊ टू सिलेक्ट कॉलेज, त्याच्यामध्ये एक्सलंट इन्फ्रा, टीचिंग लर्निंग एन्व्हायरमेंट हे आत्ता आपण बघितलं, किंवा कॉलेजचे एफर्ट्स 4 वर्ष मुलांवरती कोणत्या पद्धतीने घेतात टू ब्रिज द गॅप बिटवीन इंडस्ट्री अँड इन्स्टिट्यूट. आणि शेवटी तुम्ही कॉलेजमध्ये 4 वर्ष असणार आहात पण तुम्ही कॉलेजला एकदा इंडस्ट्रीमध्ये गेलात, नोकरीला लागलात तुम्ही की त्या कॉलेजला तुम्ही आयुष्यभर तुम्ही रिप्रेझेंट करणार.
मग तुम्ही जर का त्या कॉलेजला आयुष्यभर रिप्रेझेंट करायचं असेल तर त्यासाठी तुमची घडवणूक ही चांगली व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी कॉलेज कसे प्रयत्न करते किंवा एफर्ट्स टेकन बाय कॉलेज ऑन प्रिपेअरिंग स्टुडंट्स फॉर इमर्जिंग टेक्नॉलॉजीज अँड एंटरप्रेनरशिप, म्हणजे नवीन नवीन ज्या काही टेक्नॉलॉजीज येतात. आता तुम्हाला हे शिकायला सुरुवात केल्यानंतर कळेल की आपलं कॉलेजचं जे सिलेबस असतं त्याच्यापेक्षा सुद्धा मुलं, म्हणजे असं अजूम करा की एक 8.5 ते 3:30 वगैरे कॉलेज आहे, पण नंतरच्या संध्याकाळच्या वेळामध्ये मुलं ॲडिशनल खूप स्किल्स ही अक्वायर करतात, मिळवतात स्किल, ते त्यांना बरंचसं वेगळं आणखी शिकायला पण लागतं. की जे समजा सिलेबसमध्ये नाही आहे पण पुढच्या भविष्याच्या दृष्टीने चांगलं आहे किंवा जे मार्केटमध्ये नवीन नवीन जे येतं ते मुलं शिकतात आणि ते कॉलेजमधले टीचर लोक सांगतात की तू हे शिक बरं का, ह्याचा तुला उपयोग होईल, पण ही इन्फॉर्मेशन पण आपल्याला कॉलेजनी म्हणजे प्रोफेसर लोकांनी द्यायला पाहिजे आणि ती तुम्हाला इथं नक्की छान मिळते. ब्रँचबद्दल मी तुम्हाला सांगितलं की 3 लोकांशी बोला, एक आत्ता प्रोफेसर जे आहेत ते, जो मुलगा आता 3-4 इयरला शिकतो आहे किंवा सिलेबस कसं आहे, सोपं आहे का अवघड आहे, मार्क मिळतात की नाही, तू काय काय शिकला, आणि एक त्या ब्रँचमधून 10-15 वर्ष बाहेर पडलेला एखादा स्टुडंट की जो आता स्वतः नोकरी करतोय किंवा काहीतरी बिझनेस करतोय, की बाबा काय बाबा तुझं तर भलं झालं ना, चांगलं झालं नाही ब्रँच घेऊन, मग आता तुला स्वतःमध्ये नंतर अपग्रेडेशन काही करायला लागलं का, मग तू काय काय केलंस किंवा मला आता आणखीन काय करायची गरज आहे, हे सगळं तुम्हाला ती व्यक्ती पण सांगू शकेल. म्हणजे असं हे करून तुम्ही ब्रँचची फायनल करा. सगळं जग फक्त कॉम्प्युटर म्हणतंय म्हणून कॉम्प्युटर केलं असं काही नाही, कारण ह्या 3-4 ब्रँचेस आहेत ना, ह्या खूप एकमेकांशी खूप क्लोजमध्ये जातात, कम्प्युटर, IT, ENTC अँड टू सम एक्सटेंट किंवा टू मॅक्सिमम एक्सटेंट राहतात इन्स्ट्रूटसुद्धा, इन्स्ट्रुमेंटेशनसुद्धा. त्यामुळं समजा आपल्याला कम्प्युटरला ॲडमिशन नाही मिळते तर ह्या इतर ब्रँचेसचा विचार हा करायला नक्की हरकत नाही. एक 3-4 स्लाइड्स आहेत त्या, मी बोलणार नाही, फक्त तुम्ही आयदर त्या वाचून घ्या किंवा तुम्हाला ज्या ब्रँचच्या स्लाईडमध्ये इंटरेस्ट आहे त्याचा तुम्ही फोटो काढून घ्या, पण मी ते एक्सप्लेन करत बसत नाही, तोपर्यंत मी एक मिनटं शांत बसतो. कम्प्युटर इंजिनिअरिंग IT, त्याच्यामध्ये सब्जेक्ट्स कोणते वेगवेगळे शिकायला मिळतात, इमर्जिंग एरियाज कोणते आहेत आणि करिअर कुठं कुठं घडतं, म्हणजे प्लेसमेंट जॉब आपल्याला कुठं कोणत्या टाईपचे आणि कोणत्या टाईपच्या कंपनीमध्ये करायला मिळतात. ENTC ही स्लाईड महत्त्वाची, याच्यामध्ये मी ENTC कॉम्प आणि IT हे तिन्ही कम्पेअर केलेले, त्याचं नॉलेज डोमेन आणि जॉब अपॉर्च्युनिटी या दोन्ही कन्सिडर करून म्हणजे आता आपलं कॉलेज आणि ब्रँच ठरली आपल्याला काय काय पाहिजे आहे ते. आता ते ठरल्यानंतर पुढची स्टेप ऑप्शन फॉर्म भरायचा. आता तो भरताना मागाशी सांगितलं की 9-digit कोड असतो वगैरे, तो कोड कसा तयार होतो ते पण सांगितले की फर्स्ट 4 digits हे कॉलेजचं नाव असतं थोडक्यात, जे कॉलेज कोड येतो, नंतर ब्रँच कोड आणि 1 आणि 2 म्हणजे फर्स्ट शिफ्ट किंवा सेकंड शिफ्ट. पण आता सरांनी आता इन्फॉर्मेशन दिली की फर्स्ट शिफ्टच भानगडे, सेकंड शिफ्ट नाहीच आहे. आणि टी फॉर ते ट्युशन फी वेवर स्कीम जर असेल तर तो टी ॲडिशनल लावायचा. आणि तुम्ही ऑप्शन डिझाईन करताना मी तुम्हाला सांगितलं की पहिला टीचा ऑप्शन, मग साधा फर्स्ट शिफ्टचा ऑप्शन, आता सेकंड शिफ्ट नाहीच आहे. म्हणजे प्रत्येक कॉलेजचे जर तुमचं TFWS असेल तर टीचा वेगळा ऑप्शन तुम्हाला द्यायला लागणार. मग काही जणांच्या मनामध्ये अशी शंका येते, म्हणजे मला विचारली होती म्हणून सांगतो की मस्त जसं TWSचा टी लागतो तसं EWSचा ई वगैरे पण काही लावायला लागतं. नाही, तुम्ही सुरुवातीला सिलेक्ट केलेला आहे ना, जेव्हा तुम्ही बेसिक रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेला तुम्हाला EWS आहे का, तर तुम्ही त्याला येस म्हटले, त्याप्रमाणे तुमचं इन्कम सर्टिफिकेट पण तुम्ही अपलोड केलं होतं. त्यामुळे एकदा तिथं तुम्ही केल्यानंतर परत तुम्हाला EWS सिलेक्ट करायला लागत नाही.
म्हणजे ई ई नावाचा कोड असा कोणता नसतो. तर सेकंड शिफ्ट नाहीच आहे त्यामुळे मी काही सांगत नाही. मग अशी सँडविच कोर्सबद्दल सरांनी सांगितलंय की ए आय सिस्टम्सच कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग जे आहे त्यांच्याकडं सँडविच कोर्स आहे प्रॉडक्शन आणि मेकॅनिकल दोन्हीमध्ये, की ज्याच्यामध्ये थर्ड इयरची सेकंड सेमिस्टर आणि फोर्थ इयर लास्ट इयरची फर्स्ट सेमिस्टर असं एक वर्ष ॲक्च्युअली इंडस्ट्रीमध्ये काम करावं लागतं. पण ते कुठं काम करायचं आपल्याला कॉलेजच पाठवतो तिकडं. तर प्रोसेस ही झालेली आहे, पहिल्या दोन्ही स्टेप झालेल्या आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले, मेरिट लिस्ट म्हणजे एस एम एल नंबर मिळणार पर्सेंटाईलच्या बेसवरचा, त्याचे ग्रिव्हियन्स हे द्यायचे, कंप्लेंट फाईल करायची आणि नंतर फायनल एस एम एल तुम्हाला मिळणार. म्हणजे 28 तारखेपर्यंत 28 पर्यंत तुम्ही या स्टेजला याल किंवा 5th स्टेजपर्यंत याल. त्याच वेळेला सीट मॅट्रिक्स पण येईल. मग तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, ऑप्शन फॉर्म प्रेफरन्स फॉर्म भरायचा आहे आधी फर्स्ट राऊंडचा. मग त्याची अलॉटमेंट होईल, ती ॲडमिशन घ्यायची. मग नंतर परत सेकंड राऊंड होईल, मग सेकंड राऊंडला जाणार. आता ही नॉर्मल प्रोसेस. पण आता ह्याच्यामध्ये आपण काय काय करणार आहे बघा. हे मग अशी मी सांगितलं की ऑटोनॉमस गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट असेल आणि नॉन ऑटोनॉमस मधली प्रायव्हेट कॉलेजेस ह्या सगळ्यांसाठी एकच फॉर्म. त्याचं मी एक्झाम्पल मग अशी अगदी मुंबई नागपूर सांगली सगळं फिरून मग तुम्हाला सांगितलं की आपण कसा फॉर्म भरू शकतो, म्हणजे ऑप्शन कसे देऊ शकतो. ते हे पण सांगितलेलं आहे की 15% आणि 85% साठी एकच फॉर्म. ऑप्शन फॉर्म आपण ऑनलाईन भरणार. तर ऑनलाईन भरल्यानंतर ऑनलाईनच कन्फर्म करायचं आहे, सबमिट करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. त्याच्यासाठी कुठेही जायची गरज नाही. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला अलॉटमेंट होईल. कॅप राऊंड 1 तुम्ही फॉर्म भरला, तो फॉर्म भरल्यानंतर मला वाटतं काहीतरी 1 तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आणि 3 तारखेला अलॉटमेंट आहे, शेड्यूल आलेला आहे, 3 तारखेला अलॉटमेंट होईल. हे काय आलं बघ, 3 तारखेला अलॉटमेंट होईल. मग अलॉटमेंट झाल्यानंतर मग कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्यायची आहे. पण त्याच्यामध्ये काय काय होतं ते आता मला डिटेलमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. हे नाही चालत. जेव्हा अलॉटमेंट होते तेव्हा तुमच्या लॉग इनमध्ये जे लॉग इन आय डी पासवर्ड टाकला की तुमचं थोडक्यात तुमचं अकाउंट ओपन होतं, त्या अकाउंटमध्ये तुमच्यासाठी एक सीट ॲक्सेप्टन्स लेटर असतं. म्हणजे काय, तर तुम्हाला कोणतं कॉलेज मिळालेलं आहे, त्या कॉलेजमधली कोणती ब्रँच मिळालेली आहे. तुम्ही जे समजा अगदी असं ॲज्युम करा 50 ऑप्शन तुम्ही भरले, तर त्या 50 कितवा ऑप्शन तुम्हाला मिळालेला आहे, तो ऑप्शन कोणत्या कोट्यातून मिळाला आहे, EWS मिळाला आहे का एस सी कोट्यातनं मिळाला आहे, मग समजा एस सी कोट्यामधल्या मुलींच्या कोट्यातनं मिळालेला आहे का जे एस सीच्या जनरलमधनं मिळाले, असं सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये असतात. पण आपल्या डिमेन काय, कॉलेज कोणते मिळाले आणि ब्रँच कोणती मिळाली, हे महत्त्वाचं. मग त्याला जर का तुम्ही हॅपी असाल तर ते विचारतं की बाबा तुला सीट ॲक्सेप्ट करायची आहे का. तुम्ही जर येस म्हटलं तर तो पुढे जातो कॉम्प्युटर आणि मग तो विचारतो की मग तुम्हाला फ्रीज करायचं का नॉट फ्रीज करायचं, फ्रीज करायचं आहे का नॉट फ्रीज करायचं आहे. दोन्हीमधला फरक सांगतो. फ्रीज करायचं म्हणजे परत एक्झाम्पल की मी 50 ऑप्शन भरले होते, आउट ऑफ 50 मला कॉलेज नंबर 20 मिळालं, म्हणजे माझा 20वा ऑप्शन मिळाला मला. मग मला 20वा ऑप्शन हा चालणार आहे, पण अजून जरा बेटरमेंट पण मिळाली तर फार बरं, बरं का, या आणखीन वरचं पण मिळालं तर बरं पडेल. मग मी काय करणार, म्हणजे मला बेटरमेंट पाहिजे ना, आणखीन वरचं चांगलं मिळालं तर हवं आहे, तर मी सीट ॲक्सेप्ट करणार, येस म्हणणार, पण मी फ्रीज नाही करणार, मी नॉट फ्रीज सिलेक्ट करणार, किंवा नॉट फ्रीज नाही करायचं, हे फ्रीज नाही करायचं, नॉट फ्रीज करायचं. म्हणजे मग काय होईल की ते 20वं कॉलेज जे मिळाले, कॉलेज आणि ब्रँच, ते मला मिळाले आणि 1000 रुपये भरायचे. याच्यामध्ये 1000 रुपये भरणं ही सर्वात महत्त्वाची स्टेप आहे, बरं का. नाहीतर तुम्ही जर का नुसतं सीट ॲक्सेप्ट केलं, नॉट फ्रीज केलं, पण 1000 रुपये भरले नाही की तो राऊंड तुमचा वाया गेला. 1000 रुपये भरणं ही महत्त्वाची स्टेप आहे. कारण मी तुम्हाला जाऊन 1000 रुपये भरणं महत्त्वाचं का सांगतोय, कारण ती शेवटची स्टेप आहे. म्हणजे 1000 रुपये भरलं की मग तुमचं नॉट फ्रीज पण झालं आणि सीट ॲक्सेप्ट पण करून झालं. पण नुसतं सीट ॲक्सेप्ट केलं आणि नॉट फ्रीज केलं तर ते तुमच्या मालकीचं होत नाही. 1000 रुपये भरल्यावरच तुमच्या मालकीचं होणार. थोडक्यात नॉट फ्रीज करायचं,
हजार रुपये पे करायचे, सगळं ऑनलाईन आहे. मग ते कॉलेज म्हणजे तुमचा 20 नंबर ऑप्शन, ते सीट आता तुमच्या मालकीचं झालेलं आहे. पण मग तरी तुम्ही काय करणार, तुम्ही सेकंड राऊंडला जाणार. नॉट फ्रीज केलं ना म्हणजे तुम्ही जाणार सेकंड राऊंडला. मग सेकंड राऊंडला गेल्यानंतर तुम्हाला परत ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. मग सेकंड राऊंडला ऑप्शन फॉर्म भरताना मी सांगतो म्हणून पहिल्या राऊंडला तुम्ही जे ऑप्शन्स भरले होते तेच कंटिन्यू करा, ऑप्शन चेंज करायचे नाहीत. हे सांगणार माझ्या पुढे स्लाइड्स आहे, पण मी आता एका फ्लोमध्ये सांगतोय, त्यावेळेला मी त्या स्लाइड एक्सप्लेन नाही करायचो. तुम्हाला काय पहिलं कॉलेज कोणतं टाकायचं, दुसरं काय, तिसरं काय, त्याच्यावरती काय डिस्कशन, जे काय करायचं ना ते सगळं पहिल्या राऊंडच्या आधी. एकदा पहिल्या राऊंडला तुम्ही फॉर्म भरलात, 50 ऑप्शन भरले, त्यातलं 20वं मिळालं, मग सेकंड राऊंडला जाताना परत 50 भरायचे नाहीत. तुम्ही फक्त पहिले 19च भरणार, 19 ऑप्शन भरणार, कारण 20वं ऑलरेडी तुम्हाला मिळालेलं आहेच ना, ते तुमच्या मालकीचं आहेच आहे. त्या फक्त पहिले 19 ऑप्शन भरायचे. कारण आता मी तुम्हाला जर साधा प्रश्न विचारला की तुमचं 15 नंबरचं कॉलेज म्हणजे ऑप्शन चांगला आहे का 16 नंबरचं आहे, तर तुमचं उत्तर काय पाहिजे? आमचा 15 नंबरचं ऑप्शन चांगला आहे 16च्या कम्पॅरिझनमध्ये. म्हणजे आपला प्रत्येक ऑप्शन आहे ना, हा प्रत्येक वरचा ऑप्शन तो चांगलाच आहे असं तुमचं ब्लाइंडली उत्तर यायला पाहिजे, तर तुम्ही ऑप्शन फॉर्म चांगला भरला असं मी म्हणणार. म्हणजे मी ऑप्शन जेव्हा मुलांना देतो तेव्हा मी पण हाच विचार करतो ना. म्हणजे मी नेहमी, मला एखादा मुलगा फोनवरती विचारलं, सर तुम्ही दिलेला ऑप्शन नंबर 9 चांगला आहे का 10 चांगला आहे, मी म्हणतो मला कोणता ऑप्शन आहे नाव सांगू पण नकोस, माझा 9 चांगला आहे 10 पेक्षा, काहीतरी त्याच्यामध्ये चांगलं आहे म्हणून मी त्याला 9 वरती टाकलंय आणि दुसऱ्याला त्याच्या खाली टाकलेलं 10 वरती. म्हणजे अशा पद्धतीने मी सेकंड राऊंडला फक्त पहिले 19 ऑप्शन भरायचे आणि मग त्यातलं जे काय मिळेल ते. ही नॉट फ्रीजची प्रोसेस. पण आता समजा तुम्हाला सेकंड ऑप्शनला कॉलेज नंबर 15 मिळालं, तुम्ही किती 19 ऑप्शन भरले ते, तर 19 पैकी कॉलेज नंबर 15 मिळालं. आता मी एक वाक्य जे सांगतोय ते वाक्य जसंच्या तसं पाठ करा. मला जर नवीन काही मिळालं तर माझं जुनं जातं. हे मला नवीन सेकंड राऊंडला काय मिळालं, कॉलेज नंबर 15 मिळालं, मग माझं जुनं कोणतं कॉलेज होतं, 20वं, ते केलं. मग मी असं नाही म्हणू शकणार अर चूक झाली यार, ते 20वं होतं तेच बरं होते, 15वंच मिळालं, मग नको मला 15वं नको, आता मला ते 20वं द्या मागच्या राऊंडचं, मिळणार नाही. कारण जेव्हा तुमची 30 सीट वेकंट होते ना 20 नंबरच्या कॉलेजची, कारण तुम्हाला तर 15वं दिलं, त्या 20वं कॉलेज काढून घेतलं ना तुमच्याकडनं, मग ते काढून घेतल्यानंतर ते दुसऱ्या कोणातरी देऊन टाकलेलं असतं. म्हणून ऑप्शन फॉर्म भरताना जी काळजी घ्यायची म्हणतो ना ती त्यासाठी घ्यायची. म्हणजे तुम्ही हॅपीच पाहिजे की तू आधी 20वं मिळाला आता 15वं मिळालं म्हटल्यानंतर ते 20वं पेक्षा खूप चांगलं आहे, मला मिळालेलं आहे, मी जगात सर्वात नशीबवान माणूस आहे, असंच तुम्हाला वाटलं पाहिजे. पण कोणत्याही कारणाने जर असं वाटलं की नाही यार चूक झाली, की म्हणजे तुम्ही ऑप्शन फॉर्म भरताना चुकला, असा सरळ त्याचा अर्थ मी तरी काढणार. आता हे मी तुम्हाला नॉट फ्रीजचं सांगितलं, पण हां आता त्या नॉट फ्रीजचं आणखीन एक सांगायचं की समजा तुम्ही पहिल्या राऊंडला 20वं ऑप्शन मिळालं, सेकंड राऊंडला तुम्ही मी सांगितलं त्या आपण 1 to 19 फक्त ऑप्शन फिलअप केले, पण सेकंड राऊंडला काहीच नाही मिळालं, तुम्ही 19 ऑप्शन टाकले त्यातलं काहीच नाही मिळालं, मग तुमचं ते 20वं कॉलेज मिळालं, ते मगाशी मी काय शब्द वापरला, ते 20वं कॉलेज आहे ते तुमच्या मालकीचं आहेच आहे, 30 सीट तुमच्या मालकीचीच आहे. ती सीट तुमची कधी काढून घेतली जाईल, जर तुम्हाला नवीन काही मिळालं तरच काढून घेणार आहे, पण जर का तुम्हाला या प्रोसेसमधनं नवीन काही मिळालंच नाही तर तुमची ती सीट तशीच असते, तुमच्या मालकीचीच असते. त्यामुळं दोन्ही घरचा पाहुणा उपाशी असं होत नाही. आता मी तुम्हाला नॉट फ्रीजचं सांगितलं. आता फ्रीजबद्दल, फ्रीज कुणी करायचं नाही म्हणून मी ते नंतर सांगतो. माझी इच्छा आहे सगळ्यांनी नॉट फ्रीज करून पुढे जा आणि सेकंड राऊंडला बेटर मध्ये काय मिळेल ते घ्यायचं. मग तुम्हाला समजा तुम्ही 1 to 50 50 ऑप्शन भरले आणि तुम्हाला पहिलाच ऑप्शन मिळाला, तर तुम्हाला तो कंपल्सरी घ्यायला लागतो. मग तुम्ही फ्रीज करायचं की नाही तुम्हाला विचारणार पण नाही, कारण तुमच्या त्या सिस्टीमच्या दृष्टीने तुम्हाला सर्वात चांगलं जे या जगातलं ते दिलेलं आहे ना, तुमच्या दृष्टीने जगातलं सर्वात चांगलं काय ते तुम्ही 1 नंबरला टाकलंय ना, मग ते तुम्हाला दिलेलं आहे. म्हटल्यानंतर आता ते सिस्टीम पुढं सेकंड थर्ड नंबर काय काम करणारच नाही, तुम्हाला पहिलं दिलंय आता हे एक गपचूप त्या कॉलेजमधून ऍडमिशन घेऊन टाक असं ते सांगणार. त्या पहिला राऊंड पहिला ऑप्शन असेल तर कंपल्सरी घ्यायला लागतो, ते फ्रीज होतं आपोआप होतं, तुम्हाला करायची गरज पण नाही. पण समजा मला 20वं ऑप्शन मिळालं
आणि मला असं वाटतं अरे कॉलेज खूप मस्त आहे आणि मुख्य घराच्या जवळ आहे. तिथं स्टाफमध्ये पण तुमच्या ओळखीचे घरच्यांच्या ओळखीचे कोणतरी दोन चार जण आहेत. घरच्यांना वडिलांना पण वाटतं म्हणजे आपल्या मुलीची मुलाची काळजी घेतील ते. आणि ते विसावा ऑप्शन तो मिळाला आहे. मग तुम्हाला वाटतं की ठीक आहे मग जाऊ दे ना आता विषय संपवून टाकू मग तुम्ही फ्रीज करू शकता. या पहिल्या ऑप्शनला आपोआप फ्रीज होतंच, ते तुम्हाला करायची गरज नाही. पण जर का सेकंड थर्ड फोर्थ फिफ्थ अगदी 50वं कॉलेज तुम्हाला मिळालं तरी तुम्ही ते पण फ्रीज करू शकता का? तर करू शकता. पण फ्रीज केलं म्हणजे काय, तुमचा जर्नी तिथं थांबला. मग ते जे कॉलेज नंबर 20 होतं तेच तुम्हाला आता परमनंट मिळालं. सेकंड राऊंडला बेटरमेंट मिळणार नाही. त्यामुळे जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मला जे मिळालं ते चांगलं आहे मी इथं थांबतो, पुढच्या राऊंडला मला तुम्ही घेऊन जाऊच नका. उगाच आणखीन ते चुकून 15वं कॉलेज मिळालं तर वांदे होतील, त्यापेक्षा आत्ताचं मिळालं ते चांगलं. म्हणून जर का तुम्हाला थांबायचं असेल तर किती नंबरला कॉलेज, किती नंबरचं कॉलेज मिळालं तरी तुम्ही फ्रीज करू शकता. कारण फ्रीज केल्यानंतर आपला प्रवास थांबणार आहे, म्हणजे राऊंडमधून आपण बाहेर पडणार. आता हे सगळं मी तुम्हाला फ्रीज आणि नॉट फ्रीज म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलं. त्याच्याशी रिलेटेडच पुढच्या बऱ्याच स्लाईड्स आहेत पण त्या मी एक्सप्लेन नाही करणार, तुम्ही फक्त गो थ्रू करा त्या. ह्याच्यामध्ये ती 1000 रुपये फी भरणं फार महत्वाचं आहे बरं का. म्हणजे समजा असं झालं की मला पहिलं कॉलेज मिळालं, पहिलं ऑप्शन, तुम्ही म्हणणार मग आता ऑटोमॅटिक फ्रीज झालं ना. हो झालं ना फ्रीज, तू ऍक्सेप्ट केलं, ओके ऍक्सेप्ट केलं फ्रीज झालं. पण 1000 रुपये भर ना, त्याशिवाय ते तुझ्या मालकीची नाही सिटती. म्हणून मग अशी मी सोपं सांगितलं की 1000 रुपये भरणं ही सर्वात महत्वाची स्टेप आहे. फर्स्ट चॉईस कंपल्सरी आहे मी सांगितलं, सेकंड किंवा नेक्स्ट कोणताही चॉईस असेल तरी तुम्ही फ्रीज करू शकता, फक्त ते ऑप्शनल आहे तुम्हाला. फ्रीज केलं की तुम्ही प्रोसेसमधून बाहेर पडता. नॉट फ्रीज केलं तरी 1000 रुपये भरायचेच आहेत, फक्त पुढच्या राऊंडला आपण बेटरमेंटसाठी जाऊ शकतो. हा एक पॉईंट सांगायचा राहिला याच ह्याच्यातला. समजा एखाद्या मुलानी त्याला कॉलेज नंबर 20 मिळाला, त्यांनी हे मागाशी मी सांगितलं की त्यांनी सीट ऍक्सेप्ट केली, नॉट फ्रीज केलं पण 1000 रुपये भरले नाहीत आणि तो पुढच्या राऊंडला गेला. तो पुढच्या राऊंडला जाऊ शकतो, जाऊ शकतो. पण मला हे सांगा की पहिल्या राऊंडला त्याला जे ऑप्शन नंबर 20 मिळालं ती सीट त्याच्या मालकीची होती का? कारण त्यांनी 1000 रुपये पे केलेले नाहीत. तो शांत निवांत बसला, त्याला वाटलं काय चालेल की मग आता ऍक्सेप्ट करून झालं माझं सगळं. नाही, म्हणून मी तुमच्यावरती एक तो चांगला संस्कार असा केला की 1000 रुपये भरणं ही शेवटची स्टेप आहे. ती जर तुम्ही केली नाही तर तुम्ही ती सीट तुमच्या नावाने शिल्लक राहत नाही. तर काउन्सिलिंग राऊंड म्हणजे ह्याच्यानंतर 2 राऊंड होतील. सेकंड राऊंड तर शेवटचा राऊंड आहे, त्यामुळे त्याला फ्रीज करणं वगैरे काय भानगड नाही. समजा एखाद्या मुलाला पहिल्या राऊंडला काहीच मिळालं नाही आणि सेकंड राऊंडला काहीतरी मिळालं, तर सेकंड राऊंडला त्याला 1000 रुपये ते भरायला लागणारच आहेत बरं का. फक्त मग ते फ्रीज नॉट फ्रीज वगैरे काय भानगड नाही, पण 1000 रुपये त्याला भरायला लागणार, तरच ती सीट त्याच्या नावाची होणार. रिझर्वेशनचे जे नियम आहेत म्हणजे ST, OBC, EWS वगैरे हे पहिल्या 2 राऊंडपर्यंत असतील, ती थर्ड राऊंडला म्हणजे कॉलेज राऊंडला ते नसणार. ही सगळी प्रोसेस ही ऑनलाईन आहे, म्हणजे तुम्हाला कॉलेजला जायची गरज नाही. पण तुम्ही जर का पहिल्या राऊंडनंतर फ्रीज केलं किंवा दुसऱ्या राऊंडनंतर म्हणजे फायनल कॉलेज मिळालेलं आहे, तर पहिल्या राऊंडनंतर फ्रीज केल्यानंतर किंवा दुसऱ्या राऊंडला तुम्हाला काहीतरी मिळाल्यानंतर मात्र जे कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजला तुम्हाला पर्सनली जायला लागेल. मग त्यावेळेला त्या कॉलेजला जाऊन तुम्ही त्यांचा ॲडमिशन फॉर्म भरायचा आहे, त्यांची फी असेल ती भरायची आहे, ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांना सबमिट करायची वगैरे, हे सगळं नंतर म्हणजे सेकंड राऊंडनंतर. हे सांगितलं मी तुम्हाला की सेकंड राऊंडपर्यंत सगळ्या स्टेप्स घरनं ऑनलाईन कम्प्लीट होतील. ज्या कॉलेजला ॲडमिशन मिळेल त्या कॉलेजला दोन राऊंडनंतर जायचं आहे. फक्त फ्रीज केलं असेल पहिल्या राऊंडनंतर तर पहिल्या राऊंडनंतर जायचं. प्रत्येक राऊंडला वेगळा ऑप्शन फॉर्म आपण भरू शकतो, म्हणून मी तुम्हाला पहिल्या राऊंडला 50 ऑप्शन भरा, सेकंड राऊंडला फक्त पहिले 19 ऑप्शन भरा जे सांगितलं ते त्या बेसिसवरती सांगितलं. मॅक्सिमम 300 ऑप्शन्स भरू शकतो. या प्रोसेसमध्ये सेकंड राऊंडला काहीच अलॉट झालं नाही, फर्स्ट राऊंडला पण काही नाही, सेकंड राऊंडला पण काही नाही. होऊ शकतं असं का? कारण तुम्ही ऑप्शन जर वेड्यावर टाकले असतील तर तुम्हाला कोण देणार सीट? म्हणजे माझं पर्सेंटाईल 60% आहे आणि मी जर का सगळी मोठ्या देवाचीच नावं घेतली
तर मला नाहीच मिळणार आहे ते. म्हणजे ज्यांना सीट मिळालेली नाही किंवा ज्यांनी मिळाली पण ती कॅन्सल केली, तर असे तुम्ही कॉलेज राऊंडला किंवा इन्स्टिट्यूशनल राऊंड किंवा तिसरा राऊंड म्हणतो आपण, पण मग तो राऊंड हा त्या कॉलेजच्या वेबसाईटवरनं किंवा कॉलेज लेवलला तो राऊंड होणार आहे, तो ह्या प्रोसेसमधनं होणार नाही. म्हणजे अगदी COEP मध्ये पण सीट शिल्लक असल्या कमी असतात, रॅदर नसतातच, आणि यावर्षी नसणार आहेत. त्याचं कारण पुढे एक स्लाइड येतो, आम्ही एक्सप्लेन करतो. हे सांगितलेलं आहे. हां, ही माझी फार एक महत्त्वाची इन्स्ट्रक्शन सगळ्यांना, की तुम्ही तुमचे जे काही ऑप्शन्स प्रेफरन्सेस ठरवता, पहिलं हे कॉलेज आणि ही ब्रँच, दुसरं हे कॉलेज ही ब्रँच, तर ते कोणाशी डिस्कस करू नका. कारण जग तुम्हाला वेळ बनवायलाच बसलेलं आहे. जे तू प्रत्येक ऑप्शन, मी मुलाला म्हणतो की तू प्रत्येक ऑप्शन जो डिझाईन केलास ना, तर तो कसा चुकीचा आहे ना हेच तुला पटवायला सगळं जग बसलेलं आहे. आणि म्हणून फारसं कोणाशी डिस्कस करू नका. तुम्हाला, तुम्ही जे ऑप्शन्स तयार केलेले आहेत सिक्वेन्स, म्हणजे त्या सिक्वेन्स तुम्हाला जर आवडलेला असेल, तुम्ही त्याच्याशी प्रामाणिक असाल, आणि त्या सिक्वेन्स प्रमाणे मी तुम्हाला हे लॉजिक सांगितलं की तुमचा ऑप्शन नंबर 10 चांगला का 11 चांगला, तर माझा 10 चांगला, अशी जेव्हा तुम्हाला खात्री होईल अशा पद्धतीने तुम्ही ऑप्शन जर डिझाईन केले, तर ते कोणाला दाखवू नका, कोणाशी डिस्कस अजिबात करू नका. कारण लोक कन्फ्युजनच निर्माण करतात. ठीक आहे, प्रत्येक जण जर सांगतो ना तो काय आपल्या वाईटासाठी सांगतो असं मला नाही म्हणायचं, पण त्याला जर काय त्या प्रोसेसमधलं नॉलेज नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ, जे 15-20-25 वर्षापूर्वी ज्यांचं इंजिनिअरिंग झालं असेल, तर ते आत्ताची नवीन इंजिनिअरिंग कॉलेजचे कॉलेजेस म्हणा किंवा नवीन ब्रँचेस जे आलेले आहेत त्याच्याबद्दल त्यांना माहिती नसेल. मग आपण त्यांना ते सांगायला गेलो की ते म्हणतात हे ते फालतू आहे, ते चांगलं नाही, ते नको. अरे, आत्ताचे करंट ट्रेंड्स काय हे जर त्यांना माहिती नसतील, तर ते प्रामाणिक आहेत. म्हणजे आपल्यावर, त्यांचं आपल्यावरती प्रेम मान्य आहे, मला त्या प्रेमापुढे ते सांगतात, पण त्यांचा तो सल्ला चुकीचा ठरू शकतो. आणि म्हणून प्रेफरन्सेस कोणाशी डिस्कस करायचे नाही. आणि प्रत्येकाला, हो का ते 5 नंबर नाही, ते 3 नंबर टाकतो का, बरोबर, थँक्यू, बरं का, मी टाकतो ते 3 नंबरला घेतो, बरं का, कोणाला दुखवू नका, सगळ्यांना हो म्हणायचं. पण करताना मात्र, ऑप्शन भरताना तुम्ही तुमच्या सॅटिस्फॅक्शन लेवलला भरायचे ते. येस, आता मी तुम्हाला शेवटचे 5-10 मिनिट आहेत माझे, त्याच्यामध्ये आता ब्रँचेस वाईज कट ऑफ यावर्षी काय काय होतील ते मी सांगणार आहे. आता एक एक्झाम्पल, कारण मी तुम्हाला आता बरंच शिकवलं आहे, अजूनही थोडं शिकवणार आहे, आणि अगदी शेवटच्या 2 स्लाईडमध्ये तुमची परीक्षा आहे, बरं का, त्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर देणार त्या माझ्या प्रश्नांची. सेम कॉलेज, मी COEPचं एक्झाम्पल घेतो. समजा COEP कम्प्युटर नाही, इथं मॅकॅनिकलचं आहे, ओके, COEP मॅकॅनिकल, 2 मुलांनी टाकलेलं आहे, तर त्यापैकी कोणाला मिळेल? केस काय, समजा मी एक स्टुडंट आहे त्यातला, माझा SML नंबर 200 आहे, नीट बघा, SML नंबर 200 आहे, पण मी ऑप्शन फॉर्म भरताना COEP मेकॅनिकलचा 5वा ऑप्शन टाकला. समजा पहिलं COEP कॉम्प्युटर टाकलं, मग COEP समजा इलेक्ट्रॉनिक टाकलं, काय आणखीन, सिव्हिल टाकलं वगैरे वगैरे, असे पहिले 4 ऑप्शन आणि 5वा माझा COEP मेकॅनिकलचा ऑप्शन आहे. म्हणजे 200 SML वाला मुलगा, त्यांनी COEP 5 नंबरला टाकलं, COEP मेकॅनिकल. आणि दुसरा एक स्टुडंट आहे, समजा माझाच फ्रेंड आहे, त्याचा SML 201 आहे, जे माझ्या जस्ट मागचा आहे तो, पण त्यांनी मात्र COEP मेकॅनिकल नंबर 1ला टाकलं. म्हणजे माझा ऑप्शन 5th आहे, पण त्याचा नंबर 1चा ऑप्शन. आणि आमचा नंबर यायच्या आधी, आता माझा नंबर आला 200 वाला, माझ्यानंतर त्याचा नंबर आहे, म्हणजे आमच्या दोघांचा नंबर यायच्या आधी आता COEPला एकच सीट मेकॅनिकलला शिल्लक आहे. मग आता माझा प्रश्न असा की ती एक सीट जी शिल्लक आहे ती मला मिळणार, म्हणजे 200 SML वाल्याला का त्याला मिळणार? पण मी ऑप्शन 5वा टाकलाय, त्यांनी 1st टाकलाय. ती सीट मला मिळणार, म्हणजे 200 वाल्याला मिळणार का? आता हे सगळे तुम्हाला रेफरन्सेस मी माझी आधीची वाक्य आठवून देणार. माझा नंबर येतो त्या माझ्या आधीच्या लोकांना सगळं वाटून जे शिल्लक राहिले ते मला मिळतं ना. माझ्या नंतरच्या लोकांनी काय मागितलंय त्याशी मला काय बी घेणं देणं नाही. मग माझा नंबर 200 आहे, तो माझा मित्र आहे, तो माझ्या नंतर आहे, म्हणजे मला दिल्यानंतर जे शिल्लक राहणार आहे ते त्याला मिळणार आहे. मग आता माझा विचार करताना मी COEP मेकॅनिकल 5 नंबरला टाकलंय. जर माझे पहिले 4 ऑप्शन जे आहेत ना, COEP कॉम्प्युटर आहे, अमुक आहे, तमुक आहे, ते जर अवेलेबल नसतील आणि
म्हणजे कॉम्प्युटर कसा वर्क करतो, हा पहिलं काय मागितलंय, नाही मिळणार. का नाही मिळणार? आधीच्यांना वाटून संपलंय. दुसरं नाही मिळणार, पण तिसरं मिळतंय. समजा असं अजून करा की सीओपी सिव्हिल आहे समजा, ते माझा तिसरा ऑप्शन, तो मला मिळतोय. पण जर तो मला मिळाला तरी मला मेकॅनिकल मिळणार नाही, कारण तो माझा पाचवा ऑप्शन आहे. कारण तो कॉम्प्युटर किंवा सॉफ्टवेअर आहे, तो 3 नंबरलाच थांबला ना. आता प्रश्न की 3 नंबर चांगलं का 4 नंबर चांगलं? 3 नंबर चांगलं ना. बरं, कॉम्प्युटर म्हणजे किंवा सॉफ्टवेअर जे आहे ते मेकॅनिकल आहे, मेकॅनिकली काम करतंय, त्याला काही इमोशनल भावना वगैरे काही नाही आहे. तो म्हणाला काय पोरग येड आहे यार, ह्याला काय कशाला ते सिव्हिल घेतलं, त्याशी मेकॅनिकल चांगलं होतं, जाऊ दे आपण याला मेकॅनिकल देऊ, असा विचार ते करणार आहे का? नाही करणार. त्यामुळं मला मिळताना जर मी समजा पहिले 4 ऑप्शन अवेलेबल नसतील तर मेकॅनिकलची सीट मला मिळेल, मग त्या केसमध्ये माझ्या फ्रेंडला मिळणार नाही जरी त्यांनी त्या नंबर 1 ला टाकलेलं असलं तरी. हे मगाचा चार्ट, तर त्याच्यामधलं फक्त हे जनरलचं होतं ना की 9 सीट, 10 सीट आणि 4 सीट, म्हणजे मुलींसाठी 4 सीट आणि मुला मुलींसाठी एकत्रित 10 सीट. आता अलॉटमेंट कशी होते हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. जे सॉफ्टवेअर ज्या सीट अलॉट करतं, मग अशी मी दिलेलं एक्झाम्पल आठवून देतो की मी समजा सीओपी मेकॅनिकल, मी सीओपी कॉम्प्युटर म्हणलो, सीओपी कॉम्प्युटरचा माझा पहिला ऑप्शन आहे. त्याला ते काय चेक करतं की आधी जेईची जागा शिल्लक आहे का माझा नंबर येईपर्यंत, पण सीओपीला जेई नाही त्यामुळे ते चेक करणार नाही. मग समजा मी दुसरं म्हणलं होतं ASM IIT म्हटलं होतं की कॉम्प्युटर आधी जेईची जागा शिल्लक आहे का, नाही आहे, मग CET जागा शिल्लक आहे ते मला देणार. पण CET जागा शिल्लक कोणती आहे तर ती जर का ओपन मधला बॉय कॅन्डिडेट असेल, मेल कॅन्डिडेट, तर त्याच्यासाठी ते फक्त एकाच ठिकाणी चेक करतो. म्हणजे कुठं? त्या 10 सीट आहेत ना, त्या 10 सीटमध्ये शिल्लक आहे का, कारण ओपनमध्ये आपण बघितलं 10 आणि मुलींच्या 4, कारण त्या बॉयला त्या मुलींच्या रांगेत घुसायची चान्स काही नाही. त्यामुळे बॉयसाठी मुलांसाठी चेक करताना ते फक्त त्या 10 सीटमध्ये शिल्लक आहे का तेवढंच चेक करणार. म्हणजे थोडक्यात ओपन मधला बॉय कॅन्डिडेट असेल तर त्याच्यासाठी चेकिंग फक्त एकाच ठिकाणी होतं, ते म्हणजे त्या 10 सीट्समध्ये आहे का. पण आता जर का ओपनमधली गर्ल कॅन्डिडेट आहे, ओपनमधली गर्ल कॅन्डिडेट, तर तिच्यासाठी चेकिंग करताना आधी चेकिंग कोणतं होतं तर लेडीजमधल्या जनरल सीटमध्ये, म्हणजे कोणत्या 4 सीटमध्ये, की 4 मधली जागा शिल्लक आहे का, कारण त्या जागा मुलींच्याच आहेत ना, त्या तिथं शिल्लक आहे, कारण तिथं जर का शिल्लक नाही आहे तर मग ते तिचा विचार करताना त्या 10 जागांमध्ये होणार. आधी 4 जागा संपणार आणि मग मुलींचा विचार त्या 10 जागांमध्ये केला जाईल. हे जर का समजा SC कॅटेगरीमधला मुलगा आहे, SC कॅटेगरीमधला मुलगा आहे, तर त्याच्यासाठी सिस्टीम कुठं चेक काय काय चेक करते बघा, की आधी तो मुलगा ओपनमधल्या म्हणजे त्या 10 सीटपैकी सीट शिल्लक आहे का. जर का 10 सीटपैकी सीट शिल्लक असेल तर तो जरी SC कॅटेगरीतला असला तरी त्याला सीट मिळताना जनरलमधली मिळते, पण त्याचा नंबर येईपर्यंत त्या 10 सीटमधले सीट संपून गेलं, मग त्याच्या SC कॅटेगरीतली सीट त्याला शिल्लक आहे का ते सिस्टीम बघते. मग हे पण नाही ते पण नाही, मग त्याचा दुसरा ऑप्शन बघणार, मग त्याचा तिसरा ऑप्शन बघणार, अशा पद्धतीने ते वर्क होतं. आणि जर का समजा SC कॅटेगरीतली मुलगी असेल तर तिच्यासाठी सिस्टीम प्रत्येक ऑप्शन कुठे कुठे चेक करते बघा, आधी 4 सीटपैकी जे त्या मुलींच्या सीटपैकी ते नाही तर मग त्या 10 सीटपैकी म्हणजे या ओपनमधल्या, आणि ते पण नाही आहे तर तिची जी SC कॅटेगरी आहे त्या SC कॅटेगरीमध्ये पण परत मुलींसाठी सीट वेगळ्या असतात, मग त्याच्यामध्ये आहे का, मग त्यात पण नाही, मग SC कॅटेगरीमधल्या मुला मुलींच्या सीट आहेत त्याच्यामध्ये आहे का, त्यात पण नाही, मग पुढचा ऑप्शन. असं प्रत्येक ऑप्शनला ते सॉफ्टवेअर चेक करत करत पुढं जातो. हे मग अशी मी सांगितलंय की कोणत्याही तुम्ही जेव्हा कट ऑफ बघता तेव्हा ते SML नंबरच असतात, कॅटेगरीचा नंबर, कॅटेगरीमधला SML नंबर कुठेही कन्सिडर केला जात नाही. मागच्या वर्षीचे कट ऑफ तुम्ही बघितले तर थोडाफार अंदाज येतो, परंतु त्याच्यावरून अगदी मागच्या वर्षी समजा एखाद्या मुलाला 6000 SML एखादं कॉलेज मिळालं म्हणजे तुम्हाला ते 100% मिळेलच याची गॅरंटी नाही देतात, कारण बाकीचे पण भरपूर फॅक्टर्स असतात. उदाहरणार्थ की यावर्षी मी कॉम्प्युटरचा ट्रेंड इतका बघतोय ना की कॉम्प्युटरच्या ॲडमिशन आहेत ते मागच्या वर्षीच्या पेक्षा कट ऑफ त्याचे खूप वाढतील. म्हणजे हां, आता मला ते एक लॉजिक सांगायचं तुम्हाला की मार्क आणि SML हे दोन्ही इन्व्हर्स प्रपोर्शनमध्ये असतात बरं का,
म्हणजे ज्याला फुल 200 मार्क्स आहेत, सीईटी 200 मार्क्सची झाली, मी पर्सेंटेजच्या भाषेत नाही बोलत, ज्याला 200 मार्क आहे तो महाराष्ट्रात पहिला आला, ते 200 मार्क्सची रँक 1 आहे. पण ज्याला 199 मार्क आहे म्हणजे मार्क कमी झाला, त्याची रँक वाढली, त्याला 2 नंबर मिळाले. ज्याला 190 मार्क आहेत, मार्क कमी झाले पण त्याचा एसएमएल वाढला, मे बी तो 1000 असेल एसएमएल. म्हणजे मार्क कमी झाले की एसएमएल वाढतो. त्यामुळे पण मी इथं बोलताना काही वेळा एक्झाम्पल तुम्हाला समजावं म्हणून मी मार्कांचं मार्कांमध्ये बोलीन, पण मी जास्त वेळा एसएमएलच्या भाषेत बोलणार आहे. प्रत्येक राऊंडला एसएमएल चेंज होतो का? होतो. काही वेळा तो वरती जातो, म्हणजे एसएमएल वाढला आणि तो वरच जातो नॉर्मली, कारण एसएमएल वाढला म्हणजे मार्क कमी झाले ना, म्हणजे थोडक्यात कमी मार्कवाल्या मुलांना ते कॉलेज आणखी मिळण्याचे चान्सेस प्रत्येक राऊंडला वाढतात. हे मी सांगितलेलं आहे की ऑप्शन पहिल्या राऊंडच्या आधीच ठरवायचे, त्याच्यामध्ये नंतर चेंज करायचे नाही. ऑप्शन प्रायव्हेट, गव्हर्नमेंट, ऑटोनॉमस, सगळी कॉलेजेस पुण्यातलं असेल, पुण्याबाहेरचं असेल, सगळी आपण एकाच ऑप्शन फॉर्ममध्ये कन्सिडर करतो. पहिल्या राऊंडलाच ऑप्शन फिक्स करा, त्यात बदलायचं नाही, ते सेकंड राऊंडला कंटिन्यू करा. हे मी सगळं मग अशी एका फ्लोमध्ये सांगितलेलं आहे. सेकंड राऊंडला नक्की जा, फ्रीज करू नका पहिल्या राऊंडला. सेकंड राऊंडला बेटरमेंटसाठी प्रयत्न प्रत्येकाने करायचे. इन्स्टिट्यूशन राऊंड म्हणजे कॉलेज राऊंड, तुम्ही जरी सेकंड राऊंडला कुठं ऍडमिशन घेतलेली असेल, समजा तुम्हाला पहिल्या दोन्ही राऊंडला AISSM IIT मिळालं नाही, तुम्हाला एक 2-3 ब्रँचेसमध्ये इंटरेस्ट आहे पण ते मिळालं नाही, पण मग तुम्हाला थर्ड राऊंडला कळलं की अरे त्या कॉलेजला बाकी सगळ्या जागा संपल्यात पण त्या एका ब्रँचला 2 जागा शिल्लक आहेत फक्त, मग ते पाहिजे असेल तर तुम्ही कॉलेजला अप्रोच करून त्या वेबसाईट थ्रू. सर ती प्रोसेस आपण ऑनलाईनच घेतो ना, थर्ड राऊंडची प्रोसेस पण ऑनलाईनच प्रोसेस नॉर्मली सगळे कॉलेजेस घेतात, पण थोडक्यात तो फॉर्म भरून. पण आता तुम्ही ऑलरेडी सेकंड राऊंडला कोणत्या तरी कॉलेजला ऍडमिशन घेतली ना, सेकंड राऊंडला कॉलेजला तुम्ही ऍडमिशन घेताना तिथं फी पण पे करता, तिथे डॉक्युमेंट्स पण देता, सगळं करता, पण तरी थर्ड राऊंडला तुम्हाला तुम्ही नशीबवान ठरलात आणि AISSM मध्ये 2-3, 2-4 सीट शिल्लक होत्या आणि त्यातली तुम्हाला एक मिळून गेली, तर येस, तुम्ही ज्या कॉलेजला ऍडमिशन घेतली त्या कॉलेजला तुम्ही जाऊ शकता. त्यांना सांगायचं मला ऍडमिशन कॅन्सल करायचे, त्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स परत घ्यायचे, ते देतात 1000 रुपये वगैरे काहीतरी कट करून फी राहिलेली फी पण तुम्हाला ते परत करतील. मग ती फी डॉक्युमेंट घेऊन मग इकडे यायचं आणि इकडची ऍडमिशन करून टाकायची. ज्यांचा SML इथं मी 3000 फार कमी म्हटलंय, परंतु साधारण एक्सपिरियन्स असा की 7 to 8000 ज्यांचा SML असेल ना, त्यांना थर्ड राऊंडला कॉलेजमध्ये बेटरमेंटचे चान्सेस भरपूर आहेत, म्हणजे चांगलं कॉलेज त्यांना मिळतं, म्हणजे थर्ड राऊंडला पण ते. हे मग अशी मी सांगितलं की कट ऑफ कमी होतात, म्हणजे कट ऑफ कमी होतात म्हणजे मार्क वाईज कमी होतात, म्हणजे SML वाढतो. हां, मग अशी म्हणलं की यावर्षी माझ्या अंदाजाने सेकंड राऊंडला बेटरमेंट फार मिळणार नाही. त्याचं कारण जेव्हा नॉर्मल रुटीन असायचं ना, म्हणजे जून जुलैमध्ये ऍडमिशन प्रोसेस होते, त्यावेळेला काय व्हायचं की IIT, NIT, BITS, VIT वगैरे ह्या सगळ्यांच्या ॲडमिशन्स आहेत ना, IIIT वगैरे, त्या सगळ्या एकदमच चालू व्हायच्या. मग जी मुलं आपल्याकडे आहेत इथे महाराष्ट्रातली मुलं, की ज्यांना IIT ला ॲडमिशन मिळते, ती पण मुलं IIT ला मला पाहिजे ते कॉलेज ब्रँच मिळेल की नाही माहीत नाही, म्हणून मग ते आपल्या इकडच्या प्रोसेसमध्ये पण असायचे. म्हणजे आपल्या इकडचा मे बी पहिला राऊंड झाला तर ती मुलं आपल्या प्रोसेसमध्ये आहेत, त्यांना ॲडमिशन पण कुठंतरी मिळाली, जे अगदी COEP वगैरे अशा चांगल्या कॉलेजला ॲडमिशन त्यांना मिळून गेली, ती मुलं ती ॲडमिशन पण घेऊन ठेवतात, कारण अजून त्यांचं IIT NIT काय भवितव्य खरं नाही, माहीत नाही अजून त्यांना मिळेल की नाही. पण मग सेकंड राऊंडला वगैरे काय व्हायचं की त्यांना तिकडे ॲडमिशन मिळाली की तिकडची कॅन्सल करायची, मग COEP सारख्या चांगल्या कॉलेजेसमधल्या सीट्स वेकंट राहायच्या. त्या सीट वेकंट राहिल्या की आपल्याकडची खालची मुलं वर सरकायची, ती COEP ला गेली, मग असे सगळेच जण पुश एकमेकांना देऊन देऊन पुढे सरकायचे, तेव्हा बेटरमेंट चांगली मिळायची. पण आता झालंय कसं की तुम्हाला माहिती असेल मुलांना की IIT, NIT, IIIT या सगळ्यांच्या ॲडमिशन ऑलमोस्ट संपत आलेलं आहे, त्यामुळे ज्या मुलांना माहिती आहे ना की मी आता IIT ला ॲडमिशन घेतलेली आहे, तो मुलगा त्यांनी मे बी रजिस्ट्रेशन केलं असेल बरं का आत्ता, पण तो ऑप्शन फॉर्म भरायचा नाही, कारण ऑप्शन फॉर्म भरला आणि सीट ॲक्सेप्ट करायची असेल तर 1000 रुपये कशाला वाया घालवायचे, कारण त्याला ऑलरेडी IIT मिळून गेलेलं आहे. म्हणजे ती मुलं आता आपल्या प्रोसेसमध्ये जरी त्यांनी नुसतं साधं रजिस्ट्रेशन केलेलं असलं
तरी ते ऑप्शन फॉर्म भरणार नाहीत आणि ऑप्शन फॉर्म भरल्याने त्यांना ते कॉलेज मिळणार नाही. ऑलरेडी त्यांनी अदरवाईज ज्या सीट खाल्ल्या असत्या त्या सीट आता वेकंट राहणार, म्हणजे त्या सीट इतरांना मिळून जाणार आहेत. आणि त्यामुळं सेकंड राऊंडला फार बेटरमेंटला स्कोप माझ्या दृष्टीने नाहीये. म्हणजे पहिला राऊंड हाच खरा तुमचा डिसिजन मेकिंग राऊंड असेल आणि म्हणून ऑप्शन्स आहेत ते व्यवस्थित द्यायचे. हे काही ब्रँचेस बद्दल आहे, मी फक्त पहिली स्लाइड एक्सप्लेन करतो. SML कट ऑफ रँक विल इन्क्रीज बाय म्हटलं तर मेकॅनिकलचा माझ्या एक्सपिरियन्स प्रमाणे अंदाजाप्रमाणे तर टॉप 10 कॉलेजेस म्हणजे इन्क्लुडिंग AISSM तर त्या कॉलेजमध्ये SML 100 इन्क्रीज होईल. म्हणजे काय? म्हणजे मागच्या वर्षी समजा 10,000 SML जर का मेकॅनिकल मिळालेलं असेल तर यावर्षी ते 10,100-200 असं म्हणजे वाढेल आणखी. म्हणजे बघा आता SML वाढला म्हणजे मार्क कमी होणार, म्हणजे कमी मार्क वाल्यांना मेकॅनिकलला ऍडमिशन मिळण्याचे चान्सेस हे राहणार आहेत. सेकंड शिफ्ट नाहीच त्यामुळे त्याचा प्रश्नच नाही. मुलींच्या ज्या सगळ्या ब्रँचेस आहेत एस्पेशली 4 ब्रँचेस त्याचे मुलींचे कट ऑफ पण 30-50 वाढतील. कारण तुम्हाला मुलींच्या जे प्रत्येक कॅटेगरी वाईज लेडीजमधला कट ऑफ किती आहे हे तुम्हाला कळतं वेगळं. तुम्हाला मला जर का भेटायचं असेल काही विचारायचं असेल तर ते हे नंबर्स आहेत, पटकन हे करा. आता शेवटच्या 2 स्लाइड राहिल्यात फक्त. मी तुम्हाला म्हणलं होतं की तुम्हाला 3-10 चार्ट दाखवणार आहे, त्याप्रमाणे 3-10 चार्ट दाखवला. आता ते 10 सीट्स जनरल कॅटेगरी म्हणजे 10 सीट्स आणि 4 सीट्स हे आता लॉजिक सगळ्यांना माहिती आहे. आता तुमची परीक्षा समजा महाराष्ट्रामध्ये SC कॅटेगरीतला मुलगा पहिला आला, महाराष्ट्रामध्ये SC कॅटेगरीतला मुलगा पहिला आला, मी एक्झाम्पलमध्ये बोलतोय. आणि तर आणि त्या मुलाने COP मेकॅनिकल मागितलं, COP कॉम्प्युटर मागितलं, सध्या सगळे कॉम्प्युटर मागतात, त्यांनी पण कॉम्प्युटर मागितलं. समजा COP 100 सीट्स आहेत, तो टॉपचाच आहे पोरगा. आता एक सीट कमी झाली कारण त्याला ॲडमिशन दिली ना. सॉफ्टवेअर जेव्हा वर्क करणार तेव्हा ते SML नंबर प्रमाणे वर्क करणार, त्याचा SML नंबर 1 असणार आहे, त्यामुळे पहिलं त्याला देऊन टाकलं COP. मग आता माझा प्रश्न असा की त्याला जेव्हा एक सीट देणार तेव्हा आपण बघितलं की SC कॅटेगरीमध्ये काहीतरी 4 सीट होत्या आणि जनरल कॅटेगरीमध्ये 10 सीट होत्या, कारण हा मुलगा आहे ना म्हणून मी त्या मुलांच्या सीटचं बोलतोय. मग COP त्याला जेव्हा एक सीट देणार तेव्हा त्या 10 सीटपैकी एक सीट कमी होणार का 4 पैकी एक सीट कमी होणार? हा 10 पैकी 10 मधली एक सीट कमी होते. म्हणजे थोडक्यात कॅटेगरीतली मुलं त्यांच्या मेरिटच्या बेसवरती आधी ओपनमधल्या जागा घेतात आणि मग ओपनमधल्या जागा संपल्या की ओपनवाल्या मुलांना काही मिळत नाही, पण त्यांना त्या कॅटेगरीच्या मुलांना स्कोप राहतो. पण त्या मग ओपनमधल्या जागा संपल्यानंतर त्या SC कॅटेगरीतल्या जागा त्या घेतील. हा पहिला प्रश्न. आता दुसरा समजा परत एक्झाम्पल आहे, महाराष्ट्रामध्ये मुलगी पहिली आली आणि ती मुलगी ओपन कॅटेगरीतली. मग आता माझा प्रश्न असा, आता ओपन कॅटेगरीतली त्यामुळे SC वगैरे त्या कॅटेगरीचा काही संबंधच नाही, पण मग ओपनमध्ये 10 सीट्स मुलांसाठी आहेत, नॉट मुलं मुली मुलं मुलींसाठी आहेत जे जनरल म्हटल्या आहेत त्या, आणि 4 सीट्स आहेत त्या फक्त मुलींच्या. मग आता ती मुलगी जेव्हा एक सीट घेणार तेव्हा तिला 4 पैकी एक सीट मिळणार का 10 पैकी 1 मिळणार? तिला 4 पैकी एक सीट मिळते,
दहा पैकी नाही मिळत, तिला चार पैकी एक मिळते. म्हणजे मुलं मुली काय करतात, मुली आधी त्यांच्या सीट घेतात आणि त्या सीट संपल्यानंतर, त्या सीट संपल्यानंतर मग त्या मुलांच्या रांगेतून उभ्या राहतात आणि मग त्यांना तिकडनं मिळतात. ओके, सगळ्यांनी परीक्षा चांगली दिलेली आहे म्हणजे मी चांगलं शिकवलं असं त्याचा अर्थ झाला. मुख्य कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की सगळेजण तुम्ही चांगले आहात, हुशार आहात, फक्त तुमच्या विचारांना आणि विचारांमधनं नंतर तुम्ही जी काही कृती करणार आहात त्या दोन्हींना, त्या दोन्ही गोष्टींना डिरेक्शन देण्याचा प्रयत्न हा आम्ही केला आणि एक चांगला कार्यक्रम घडवून आणला. ठीक आहे, आता ऑफलाईनमध्ये कमी आहेत पण ऑनलाईनला आता भरपूर मुलं बघतायत, मला ऐकतायत, तर त्या सगळे म्हणजे जे ऑनलाईनमध्ये त्या पण सगळ्या स्टुडंट्सला आणि तुम्ही माझ्यासमोर जे आहात त्यांना सुद्धा मनापासून शुभेच्छा आणि सगळ्यांना चांगलं कॉलेज मिळावं, चांगली ब्रँच मिळावी अशा मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी जे काही बोललो ते सगळं कळलं असेल असं मी गृहीत धरतो आणि माझं बोलणं थांबवतो. थँक्यू. थँक्यू सर. Yes, sir. Your words were really informative and extremely helpful for the student, as you have explained each and every major to minor detail of the admission procedure. But still, like those who are attending the session offline and online, if they have any queries, then the floor is open for the question answer session. I request to Pise sir to just proceed for the question answer session. Let us take some questions from the chat box. First thing, the rank for what should be the rank for getting ASMS IOIT CS branch? I think you can check the last year SML list for the cutoff. Second question is, sir, college list madhe kiti colleges stuck? That means how much option forms we can, options total. We can participants please wait here. Total 300 options. Total 300 options we can put. What to do when we got college in first round but want to appear in the second, means we have to freeze or not freeze? Not freeze. So the answer is not freeze. A 64% in JEE mains, so is there any chances to get admission through JEE score? It will depend on CET score. If CET score is better, then you will get admission through CET score. But JEE score is not so good. Sir, so along with percentile, SGI also matters a lot. I think he wants to say SML. SML also matters a lot. Yes, SML will be calculated on the basis of percentile marks. Is this all available on DTU website? That means I think he is asking, yes, for the everything is available on CET cell website, not DTU, CET cell website. I can get better college for AI, should I take it or go for CS? CS should be the first option. CS should be the first option. Sir, if we got a college in second round, first gate cancelled. Yes.
what to do when we got college in the first round but want to okay that we have taken from the chat box. It is over. So anyone wants to ask the question, they can unmute yourself. Attending the session offline, if they want to ask, if there is any query, they can ask, please. Any doubt? Any question? Hello, sir. Good afternoon. Sir, like 10 to 20 colleges top list upon Kili. आणि फर्स्ट आणि सेकंड राऊंडला जर त्या 20 कॉलेजेस मध्ये जर आपल्याला ऍडमिशन झालं नाही तर नेक्स्ट विल बी व्हॉट, म्हणजे सेकंड राऊंड झाल्यानंतर ओपन कॉलेज राऊंड मध्ये जावं लागेल की वाट पाहावी लागेल? पहिल्या दोन राऊंडला जर तुम्हाला काहीच मिळालं नाही तर तुम्हाला कॉलेज राऊंडला जायला लागेल. ओके, मग त्यावेळेस मग प्रेफर्ड कॉलेज मध्ये जायचं की आपल्या चॉईस नुसार जायचं? ते कोणत्या कॉलेज मध्ये किती सीट शिल्लक आहेत त्याच्यावर डिपेंड करतो आणि किती शिल्लक प्रती कळेल. कॉलेज डीटीच्या म्हणजे वेबसाईट वरती कळेल. एनी अदर क्वेरी? ओके, थँक्यू. नाव आय रिक्वेस्ट टू एचओडी इंजिनिअरिंग सायन्स डिपार्टमेंट डॉक्टर पी जी मुश्रीफ टू प्रपोज द वोट ऑफ थँक्स. चीफ गेस्ट अँड इमिनंट स्पीकर ऑफ टुडेज session on engineering admission process and guidance and scholarship available, Shri Kedar Takalkar sir, eminent career counselor and consultant, Dr. P.B. Mane, principal AISSM IOIT, Mrs. Sasha madam, media head AISSM society, HODs of different disciplines, teaching and non-teaching faculty members, and my dear students and parents who will be starting their career in engineering soon. On behalf of All India Shri Shivaji Memorial Society's Institute of Information Technology, I feel that it's my great privilege to thank Shri Kedar Takalkar sir for accepting our invitation as a chief guest and speaker for today's session. I am thankful to Shri Maloji Raja Chhatrapati, Honorable Secretary of AISSM Society, for giving us opportunity for organizing the session. I am thankful to our principal Dr. P.B. Mane for his inspiration and guidance for organizing the event. I am thankful to all HODs, teachers for giving their valuable time and increased the grace of the function. Thanks to all and one whosoever is directly or indirectly involved to make this program successful. The event will be over by the national anthem. I request all of you to stand up for the national anthem. जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल भंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे गाए तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की. थैंक यू. Dear parents and students, we have arranged a refreshment for you people. So please, you can go for that. You can proceed for that.